नमस्कार, मी रायचंद शिंदे. चर्चा बेधडक्या आपल्या स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. 8 ऑगस्ट 2017 रोजी जुन्नर नगरपरिषदेच्या संभाजीराजे सभागृहात झालेली सर्वसाधारण सभा सत्ताधारी व विरोधक यांच्या वादावादीमुळे चांगलीच रंगली. या सर्वसाधारण सभेत जो गदारोळ सत्ताधारी आणि विरोधक यांनी घातला त्याबाबत कोणताही आडपडदा न ठेवता नगराध्यक्ष श्यामराव पांडे, गटनेते दिनेशजी दुबे, आघाडीचे गटनेते जमीर कागदी यांच्याशी जुन्नर शहराच्या विकासाबाबत व सर्वसाधारण सभेत नेमके काय घडले हे जाणून घेण्यासाठी आपला आजच्या स्टुडिओमध्ये समोरासमोर थेट बेधडक चर्चा केली आहे आपला आजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी व निवासी संपादक पवन गाडेकर यांनी. पाहूयात काय आहे ही बेधडक चर्चा. नमस्कार, मी पवन गाडेकर, स्वागत आहे आपलं आपला आवाजमध्ये. चर्चा बेधडक या विशेष कार्यक्रमात आपलं मनापासून स्वागत. आज या चर्चेमध्येच माझ्यासोबत सहभागी आहेत जुन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष श्याम पांडे. श्यामराव, आपलं स्वागत आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते दिनेश दुबे. दिनेशजी, आपलंही स्वागत आहे आपल्या आवाजच्या स्टुडिओमध्ये. त्याचबरोबर आघाडीचे गटनेते जमीरभाई कागदी. जमीरभाई, आपलंही स्वागत आहे. त्याचबरोबर या चर्चेत माझ्यासोबत सहभागी आहेत आपला आवाजचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी. अतुलजी, आपलंही स्वागत आहे आपल्या आवाजमध्ये. काल जुन्नर शहरामध्ये नगर परिषदेमध्ये सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं होतं. या सभेमध्ये विकास कामांवरून गदारोळ झाला. नेमकी काय ही चर्चा जुन्नर शहरामध्ये रंगली होती, काय आहे ह्या विषयावरती आपण आज या विशेष कार्यक्रमात चर्चा करणार आहोत. माझा पहिला प्रश्न आहे श्यामराव पांडे आपल्याला, नेमकी काल नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वसाधारण सभेचं आयोजन केलं होतं, काय गदारोळ झाला, काय नेमकं सभेचे मीटिंगमध्ये विषय होते आणि ह्या विषयावर एकच गदारोळ उडाला सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये आणि आघाडीमध्ये, काय सांगा? कालच्या तारखेची मीटिंग मी नगरपालिकेमध्ये सर्वसाधारण सभा बोलवली होती. सर्वसन्मान्य सदस्यांना त्या बाबतीने अजेंडा ठेवून सर्वसन्मान्य सदस्य मीटिंगला उपस्थित होते. विषयाच्या सुरुवातीला या नगरीच्या उपनगराध्यक्षा आणि त्याच्यापूर्वी काळामध्ये नगरपालिकेची इतिहासामध्ये काही अशी परंपरा नव्हती. परत आमचे सहकारी नगरसेवक समीर भगत यांनी काही सूचना अशी मांडली की नगरपालिकेची मीटिंगची सुरुवात आपण ही राष्ट्रगीतानी केली पाहिजे. त्यावेळेस सर्व पक्ष सर्व नगरसेवकांच्या गोष्टी पाठिंबा द्यायला त्यांचं अभिनंदन केलं आणि नगरपालिकेमध्ये चांगली प्रथा चालू होती की आपण राष्ट्रगीतानी सुरुवात पुढे मीटिंगचं काम चालू होणार श्रद्धांजली ठराव झाला. त्यानंतर या नगरीचे उपनगराध्यक्ष यांनी माझ्याकडे परवानगी मागली विषय बोलण्यासाठी, म्हणजे बोलला तर त्यांनी मध्यंतरच्या कामाचे आम्ही उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढच्या निमित्त जे कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं विविध विकास भूमिपाळण्यांचं, त्या संदर्भात मला दोन तीन प्रश्न विचारले की अतिशय तुम्ही अशा पद्धतीने कामकाज केलं असं झालं तसं झालं, तर त्यांनी चर्चा चालली होती. त्यांनी उत्तर देत होतो राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एक सन्मान्य सदस्य भाऊसाहेब कुंभार, त्यांनी देखील मला प्रश्न विचारला, त्यांना देखील मी उत्तर दिली. म्हणजे मला त्यांनी विचारलं तुम्ही नगरपरिषदेने कार्यक्रम घेतला, शिवसेना पक्षाने बाहेर बॅनर लावला, म्हणजे शिवसेना पक्षाने बाहेर बॅनर कुठे लावायचे हा पक्ष पडला इंटरनल प्रश्न आहे करायचा काय नाही, असे काही आम्ही सगळी चर्चा आहे. ते विषय पडदा पडला, त्यांनी माझ्याकडे मागणी अशी केली सदर कामाची पुन्हा तुम्ही उद्घाटन केला, म्हणजे असं मी करू शकत नाही. इथून पुढच्या काळामध्ये आपण येणाऱ्या काळामध्ये आपण मान्य शरद पवार साहेब असेल किंवा अन्य कुठलेही पक्षीय मोठे नेते असतील यांच्या आपण सगळ्यांना मिळून भरतो सदर करून मी करतोय की नाही पहिले हे बघा, नंतर मग तुमची भूमिका माझ्या विरोधी आहे का माझ्या बाजूनी आहे का माझी कशी आहे नंतर तुम्ही ठरवाय करायचं काय. मीटिंगला सुरुवात झाली, एक नंबरचा विषय होता मागील सभेसमितीतून अजून काम करणे, तो विषयाचे आमचे ते संबंधित युवा प्रमुख जे होते त्यांची मुलगी आजारी होती, ते जवळपास रिटायरमेंट रिटायर झाले, ते पुसडी एका मीटिंग राहिलं होतं. त्यानुषंगाने तो विषय पूर्ण मीटिंगमध्ये घेण्यात आला. विरोधकांनी माझ्या विषयी वातावरण केली बाबा तुम्ही तो विषय असा घेणं चुकीचं आहे वगैरे आमची चर्चा झाल्यानंतर दुसऱ्या विषयांमध्ये रहित वस्ती असेल, एवढी शिक्षण असेल, नागरिक दत्तर असेल, अशा अनेकही विकासासंदर्भातले विषय होते. दोन ते पाच विषय एका अनुषंगाचे होते. त्यानंतर आमचे सन्मान्य सदस्य गटनेते राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे त्यांनी त्या विषयाला विरोध केला की दोन ते पाच हे विकासकामाचे विषय आहे, त्या विषयाला आमचा विरोध आहे. म्हटलं विरोध आहे म्हणजे त्यांना अनुमोदन दिलं. आमच्या गटनेते विकास परिषदेने उपोषण मांडलेलं सदस्य कामं करणं जुन्या शाळा दृष्टीने गरजेचं आहे. अध्यक्ष, विषय बरेच होते, आपण सगळे विषय वाचले तर बराच वेळ देईल. आपण एका मुद्द्यावरती येऊ. हे सांगतो की एक पहिला मुद्दा तुम्ही सांगितला त्याच्यावरती आपण तिने तुमचं म्हणणं घेऊ. दुबेजी, श्यामराव पांडेने सांगितलं की तुमच्या सभेला सुरुवात झाल्यानंतर तुमच्या उपनगराध्यक्ष अलकाताई फुलपगार यांनी पहिला प्रश्न त्यांना मांडला की जे काही उद्घाटन उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त जुन्नर शहरामध्ये करण्यात आले मुळात त्याच विकास उद्घाटनाला तुमचा विरोध होता, नेमका विरोध का होता आपण काय सांगाल? विकास कामांच्या उद्घाटनाला मुळातच आम्ही विरोध केलेला नाही आणि करायची आवश्यकता पण आम्हाला नाही. लोकांनी आम्हाला या ठिकाणी निवडून दिले, लोकांची कामं करण्यासाठी दिलेले, जुन्नर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी लोकांनी आम्हाला या सभागृहामध्ये पाठवलेले, मोठ्या मान सन्मानानं पाठवले, त्या सर्व लोकांचं आम्ही त्रिवार अभिनंदन करतो. हे करत असताना विकास कामाला तुम्ही वारंवार म्हणताय विरोध केला, आम्ही कोणताही विरोध केलेला नाही. या ठिकाणी राज्याचे नेते सन्मान्य उद्धवरावजी ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून नगराध्यक्षांनी जो घाट घातला त्या तो घाट घालतेवेळी त्यांनी आम्हाला प्रथमतः या ठिकाणी आदल्या दिवशी अजेंडा दिला, अजेंड्यावरती आमच्या सह्या घेतल्या, आम्ही स्वतः समक्ष अध्यक्षांना सांगितलं आम्ही सगळ्या उद्घाटनांना हजर राहणार. परंतु ते होत असताना आमच्या लक्षात हे कधी आलं, जेव्हा गावात फ्लेक्स लागले ना
त्यावेळी लक्षात आलं की यांनी एका नेत्याचं उद्या वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्या ठिकाणी ते उद्घाटन करतात. ऐका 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 ऐका, मी त्याला विचारलं काय रे, मी ते पाहिलं नाही वरती काय लिहिले उद्धवराव जी ठाकरे साहेब. बरं असू दे ना, ज्येष्ठ नगरसेवक असू देत ना. उद्घाटन घ्यायची ते त्यांनी सांगितलं, उद्घाटन घ्यायची म्हटल्यानंतर डायरेक्ट सही दिली दिला. माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त उद्या उद्घाटन आहे हे आपण वाचलं नाही. बरं एक वेळेस तुमच्या म्हणायला दुजोरा दिला मी की ते वाचलं नाही, ती माझी चूक झाली. मग शिवसेनेच्या फ्लेक्स वरती राष्ट्रवादीच्या नगरसेवकांचे फोटो असावेचा आग्रह तुमचा का? कोणी सांगितलं तुम्हाला आमचा आग्रह? तुम्ही म्हणताय की फ्लेक्स लागले मग आमच्या लक्षात आलं. हो औचित्य काय घेतलं त्यांनी हे सांगत मुळातच त्यांनी त्यांचं म्हणणं आहे की ज्यावेळेला तुम्हाला अजेंडा पाठवला त्या अजेंडाचं औचित्य होतं ना. औचित्य काय आहे? हो मग मी माझी चूक तुमच्याकडे मान्य केली ना का? त्याच्यामध्ये म्हणलं होतं की माननीय उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त असे कार्यक्रम आयोजित केले, आपण सर्व सन्मान सदस्यांनी उपस्थित राहावे, त्यावर सर्व 1-23 मंडळींचे सहाय्य, त्याच्यामुळे एकही मला मंडळींनी विरोध केला कुठल्या गोष्टी. ठीक आहे ना, हो थांबा थांबा, आम्ही सही केली त्याच्यावर, तुम्ही सही केली. दुसऱ्यांशी यायचं त्यांना पण सांगितलं, ते पण आले होते त्या राक्षीच्या केबिन मध्ये. अध्यक्ष उद्या कार्यक्रमाला हजर होणार. पण तो जो कार्यक्रम उद्घाटन झाला मला हे आपले बांधकाम सभापती त्या ठिकाणी हजर होते. 9 सभासदांमध्ये 8 सभासदांशी माझा फोनवर कॉन्टॅक्ट झाला, ज्या महिलेशी माझा कॉन्टॅक्ट झाला नसल्यामुळे समन्वय नाही आपल्या नगर. असं कसं म्हणता तुम्ही 9 लोकांमध्ये 8 लोकांना झाला? आता काही कम्युनिकेशन गॅप असू शकतो. जमीर भाई म्हटले माझी सही नव्हती, माझा विरोध होता. जमीर भाई आपल्या ज्या नगरसेविका आहेत कविताताई गुंजाळ त्या देखील तिथे हजर होत्या. मला एक दिवस अगोदर अध्यक्षांचा फोन आला का बाबा जमीर भाई आपण असा असा कार्यक्रम ठेवला आहे. मी म्हटलं हरकत नाही आपण येऊ तिथं कार्यक्रम. त्यांनी मला सांगितलं नव्हतं फोनवरती का बाबा उद्धवसाहेब ठाकरेंचा आपण एक उद्या उद्घाटनाचा कार्यक्रम घेतो असं ते मोगम बोलले होते. पण त्यांनी अजेंडा घरी पाठवला होता, मी अजेंडा वाचला नव्हता, अजेंडावर माझी सही नाही. घरी कुणीतरी माझ्या घरातल्या लोकांनी ते घेतलं असेल किंवा सही केली असेल, मला अजेंडाच भेटला नाही मुळात. आता कार्यक्रम होता, अध्यक्षांनी काय बांधकामाचे काय आपले उद्घाटन आहे म्हणून मी माझ्या सदस्यांना फोन केला. सदस्यांना फोन केला की तुम्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी या आणि मी येतो म्हटलं तिकडं. यांचे शहर प्रमुख अविनाशजी कंडेल यांचा फोन आला, मी थोडं लेट आलो, मी 3:30 आल्यामुळे मला थोडं आवरायला वेळ लागला. मी तिकडे पोहोचल्यावर बघतो काय तर आशाताई भोसले वगैरे यांचे सगळे पक्ष संघटनेतील माणसं, आपल्याला त्यांच्याशी काही वैर नाही. परंतु ज्या पद्धतीनं त्यांच्या पक्षाचं मार्केटिंग आणि त्यांच्या पक्षात जसं त्यांनीच फंड आणलं सगळं त्यांनीच केलं, आमचं काय त्याच्यात योगदान नाही का? हे फंड्स कधीचे आहे? ह्याला टेक्निकल सँक्शन कधी आणलेले आहे? हे फंड्स आणण्यासाठी आम्ही मंत्रालयात सगळे प्रस्ताव घेऊन गेलो, हे आमचं क्रेडिबिलिटी आहे. अध्यक्ष काय उत्तर द्यायचं या प्रश्नाला? 100% आपण असं गृह दुरुंग त्यांचं म्हणाले 1000% खरं आहे. त्यांनी क्रेडिट घेतले, त्यांनी टेक्निकल सँक्शन आणलं, त्यांनी फंड आणला, मान्य माझं गडबडी गोष्ट. मला सांगा, मी रिश्ते नगर प्रतिनिधींना बोलून पाठवलं, माझ्या मी अजेंडा दिला, त्यांच्या घरातल्या मंडळांनी त्यांना निरोप दिला असं नसं तो विषय पुढचं राहिला. दुबे साहेब म्हणतात की मी अजेंडा वाचला नव्हता, परंतु दुबे साहेबांचं लिहिलेलं नव्हतं. त्यांचे 2 सदस्य हजार होते, यांचे सदस्य हजार होते. परंतु मी असं विचारत होतो, मी काय गैर करत होतो उद्धव साहेबांच्या, मी जुन्या शहर विकास कामाचं उडण करत होतो आणि असं मी कुठे म्हटलं का तुम्हाला? जर तुमचं ठीक आहे, तुमचं तुमच्या शिवसेनेच्या नगरपालिकेचा लोगो तुम्ही वापरला? अजिबात वापरला दुबे साहेब. मी नगर परिषदेच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून आपण एकच फ्लेक्स लावला, तो पण जुन्नर नगरपालिकेच्या खाली लावला. आणि जुन्नर शहर शिवसेनेच्या वतीने फ्लेक्स लागले गेले असतील तो पक्ष संघटनेचा वेगळा विषय होता. पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या फ्लेक्सवर फोटो घ्यानंतर म्हणजे काय तुम्ही नगरपालिकेच्या प्रशासनातील कार्य प्रमुख नगराध्यक्ष सभा उरकून घेतात, गोंधळ घालतात, त्यांच्या पद्धतीने मार्ग लावतात. हो नगराध्यक्ष उरकून घेतात, त्यांनी या मागे 70 विषयांची सभा, 4, 16, 14, 14, 5 तुम्ही सभा उरकून घेतात असं यांचा आरोप आहे, तुम्ही काय सांगाल? पण कुठे धोरण अवलंबता कशाला दोन वेळा सभा घ्या तुझी. मला घटनेने अधिकार दिले, मला महिला नगराध्यक्ष दिले ना. मी जुन्नर नगराध्यक्ष आज आहे, 5 वर्षांनी नसेल तर जुन्नर नगराध्यक्ष अधिकार तुम्हाला फक्त आर्थिक फंडामध्ये दिले. यांच्या संबंधी विषय प्रत्येक वेळेला हे मला मेजॉरिटीचे ब्लॅकमेल दाखवत असतील. आमचे बाबा आहेत, आमचे ब्लॅकमेलिंग काय विकास कामासाठी बोलतो? मला विकासासाठी बद्दल असते ना, त्यांनी काल सही विकास कामाच्या विषयाला मंजुरी दिली असती. काल विकास कामा सुद्धा शहराच्या पंपूर्ण खेळ झाला, प्रयत्न केला की सही विकास कामाला त्यांचं बोलून विकास कामाला खेळ घालता. विकास कामांना अतुलजी जर कधी आम्ही खेळ घालतो
हवे शहराचे प्रथम नागरिक आहे, यांचा आदरातिथ्यानं यांच्या बरोबर मान सन्मानानं वागणं हे आमचं प्रथम कर्तव्य आहे. हे आम्ही वागत असताना यांनी त्या ठिकाणी आम्हाला जनरल बोर्डावरती मिटिंगचा अजेंडा पाठवला, विनंती केली 8-8-17 रोजी दुपारी 12 वाजता आपण या ठिकाणी उपस्थित राहू अशी विनंती करण्यात येत आहे. आम्ही सभेला गेलो, प्रशासनाचे प्रमुख म्हणून यांचं काम आहे, हे म्हणतात विकास कामामध्ये खो घालतो. कोणत्या विकास कामामध्ये खो घातला? आणि विकास कामामध्ये खो घातला जर कधी आम्ही ती काम आपोआप चाललीत का? ह्या 4 आणि 5 लोकांच्या लोकांच्या ठरावावरती सगळं काम होतं. तुम्ही बोलले असं आहे विषय 27 विषय त्यामुळे हे बोलत असताना मी बोलले का? सगळ्या विषयाला हे बोलत असताना मी बोलले का? मी अजिबात मान्य करणार नाही. माझं बोलणं असेल तर माझ्या त्यांच्या बोलण्यात मी बोलणार नाही, माझ्या बोलण्यात आम्ही सर्वांनी मिळून एकमताने ठरवलं या ठिकाणी सरळ रिसर्याला सगळ्यांना विषयांना मंजुरी द्यायची. पाहतो मीटिंग चालू झाली, अधिकाऱ्यांचा वादावाद झाला सगळा, ते राष्ट्रगीत घ्यायचं ठीक आहे ओके, अलकाताईंनी सांगितलं का तुम्ही ते उद्घाटन केली त्याच्या ते मान्य केलं, अध्यक्षांची भूमिका कशी असती? बरं आता इथून पुढे होणार नाही, मी ऍडजस्ट करून घेईल ठीक आहे, आम्ही थोडंसं रिवर्स घेतो, भूमिका आम्ही समजून घेतो का नाही का? अध्यक्ष व्याप असतात, वैताग असतात, कामाचा लोड असतो, झाला असेल अध्यक्षांकडून. आम्ही प्रत्येक वेळी रिवर्स अशी भूमिका घ्यायची. सभा चालू झाली, त्याच्यामध्ये काही लोक मृत पावली, त्या लोकांना श्रद्धांजलीचा ठराव झाला, आमदार सगळ्यांचे टोटल जितके ज्ञात लोकांचा याचा ठराव झाला, राष्ट्रगीत झालं, सभा चालू झाली. विषय क्रमांक 1 10 दिवसापूर्वी अजेंडा दिला जातो सर्वसाधारण सभेचा. 10 दिवसापूर्वी यांचा अजेंडा आल्याच्या नंतर विषय सर्वसाधारण सभेमध्ये सर्वात पहिला विषय असतो मागील सभांचं इतिवृत्त वाचून काय करणे. अतुलजी आपल्या या आपला आवाज चॅनलच्या माध्यमातून सांगतो, नगरपालिकेचा जो काही आत्मा असेल तो आत्मा म्हणजे सर्वात जास्त महत्वाचं प्रोसिडिंग असतं. मागील सभांचं प्रोसिडिंग वाचून कायम करणे, इतिवृत्त वाचून कायम करणे म्हणजे गेल्या 3 महिन्यामध्ये एक सर्वसाधारण सभा घेतली जात घ्यावी लागते कायद्यानुसार, त्या येणाऱ्या सर्वसाधारण सभेमध्येच इतिवृत्त मंजूर केलं जातं. तुम्ही 10 दिवस आधी आम्हाला अजेंडा देता, मिटिंगला बोलवताय, आता इतिवृत्त वाचायला चालू करा. अध्यक्ष म्हणले चालू करा वाचायला. आता प्रशासनाचे प्रमुख म्हणून अध्यक्ष काम करतायत ना, यांचा प्रशासनावरती कमांड आहे का नाही याच्यावर तुम्ही बघा. कमांड आहे का नाही बघा. इतिवृत्त वाचून कायम करण्याच्या याच्यावरती तो सगळे एचओडी बसले, तो एचओडी दुसऱ्याकडे बघतोय, दुसरा तिसऱ्याकडे. माझ्या प्रशासनाच्या बाबत आक्षेप नाहीये, त्यांनी काम कर. इतिवृत्त वाचून कायम करण्याचं ते एकमेकाच्या तोंडाकडे बघायला लागले. म्हणलं काय झालं ना, बोले इतिवृत्त लिहिले ना. अरे तुम्ही सर्वसाधारण सभा बोलवताय जुन्नर नगरपालिकेच्या आत्म्या जो आहे शहराच्या विकासासाठी जो प्रश्न उपस्थित केला गेलेला आहे त्याची इतिवृत्त लिहिलेलं नाही आणि ते आमच्या पुढे मंजुरीला आणलं. ऐका ही मंजुरी कशी द्यायची त्याला आपलं सहमती आहे माझ्या, ऐका माझ्यानंतर त्यांचं घ्या. तुम्ही इतिवृत्त मंजूर करायला आमच्याकडे मंजुरी मागते, अर्धवर तू खोडू नका तुम्ही. अतुलजी मी जे म्हणतो ते माझं पूर्ण म्हणतो. तुमचं पूर्ण झालंय, तुम्ही एक नाही पूर्ण वाचलं नाही. नाही वाचलं नाही म्हणून आणि म्हणलं म्हणजे तुमच्या प्रशासनावरती अंकुश नाही. इतिवृत्त मग तुम्ही आमच्या पुढे विषय आणला कसा? तुम्ही विषय सर्वसाधारण सभा लावायची होती, इतिवृत्त आमच्या पुढे आणायचंच नव्हतं. इतिवृत्त वाचल्याशिवाय काय तसंच मंजुरी द्यायची काय? कोणत्याही कामाला मंजुरी द्यायची आणि म्हणतात विकास कामामध्ये खोडा घालतात. आम्ही जर कधी मागच्या इतिवृत्त वाचून कायम केलं असतं ते तर त्याच्या 2-3 मीटिंग लिहिलेलं नव्हतं. आपण 30 वर्ष जुन्नर नगरपालिकेचा कारभार पाहिलाय, आपण त्या ठिकाणी स्वतः नगरसेवक त्या ठिकाणी होता, माझे नगराध्यक्ष राहिलेला आहात. मग जुन्नर नगरपालिकेचं या आधीच जे कामकाज झालंय ते पारदर्शक झालं असं आपण म्हणायचं? निश्चितपणे पारदर्शक झालं. जुन्नर नगरपालिकेचं कामकाज पारदर्शक आहे तर आपण जो लोकशाहीचा 4था आधारस्तंभ मीडिया आहे तिथं आम्हाला का बोलवत नव्हत्या सभेंना? मागच्या वर्षी तुम्ही सांगितलं आम्ही तुम्हाला बोलू, कधी बोलवलं गेलं नाही. तुमच्या अजेंड्यामध्ये होतं यांच्या या आम्हाला शांपण्याने तेच म्हणायचंय की ही जी सभा ही जी चर्चा आपल्या वाचनामधून आज जाते ही जाण्याआधी जर तिथे तुम्ही आपला आवाज असेल इतर कोणी अजून न्यूज चॅनल असेल त्यांना बोलवा त्या ठिकाणी. आता मागणी केली ना, मी माझ्या 9 नगरसेवकांचं पत्र सन्मान्य नगराध्यक्षांकडे देतो, तुमची बैठक व्यवस्था तुम्ही यांची करा, याची मी तुम्हाला त्या ठिकाणी देतो, शाश्वती देतो. विषय असा आहे का, कायदा असा आहे का, जोपर्यंत मागचे इतिवृत्तांत वाचून कायम करत नाही तोपर्यंत मागच्या मीटिंग कम्प्लीट होत नाही असा कायदा आहे. जुन्नर नगरपालिकेमध्ये 5 विभाग आहेत, 5 विभागाचे 5 विभाग प्रमुख आहेत, त्यांच्या खाली त्यांचे काम करणारे कर्मचारी डाटा एंट्री करणारे जवळपास 2-2 असे 8-10 लोक काम करत असतात. माझं असं म्हणणं आहे की अध्यक्ष नगराध्यक्ष आहे, विभाग सगळ्या विभागांचे आणि मुख्याधिकाऱ्यांचे पण नगराध्यक्ष म्हणजे बॉस आहे ते.
हे करत असताना तुमच्याकडे 10 डाटा एंट्री करणारी माणसं आहे, प्रोसिडिंग द्यायला किती वेळ लागतो अतुलजी? एक तासाचं काम आहे माझ्या मते बसवलं, 2 डाटा एंट्री करणारे बसवले, हे प्रोसिडिंग आहे, फटाफट घ्या लिहून, 1 तासाचं 2 तासाचं काम. जुन्नर नगरपालिकेमध्ये चाललेल्या प्रत्येक घडामोडींवरती या ठिकाणी कुरघोडी होते. अनेक वेळा आपल्याचा प्रयत्न होता की घडणारी प्रत्येक घटना आपल्याकडे समोर आणण्याचा. यासाठी आम्ही कधी दिनेश तुम्हीचं म्हणणं घेतलं, कधी जमीर भाई कागदीचं घेतलं, तर कधी शामराव पांडेचं म्हणणं घेतलं. आपण या ठिकाणी आरपडदा न ठेवता हे सर्वजण आपल्या समोर बसवलेलं आहे. आपला आजचा प्रयत्न हाच आहे की जुन्नर नगरपालिकेमध्ये घडणारी घटना ही प्रेक्षकांसमोर आली पाहिजे. आपला आवाज फक्त हा जनतेशी बांधलेला आहे. या ठिकाणी बसलेल्या कोणत्याही राजकारण्याशी आपला आवाजचा सहिष्णुते नाही हे आपल्याला मी स्पष्ट करू इच्छितो. जमीर भाई आपण बोला. त्याच्यामध्ये असं आहे का 2-3 मिटिंगांचं त्यांची प्रोसिडिंग लिहिलं गेलं नव्हतं आणि हे म्हणत होते मंजुरी द्या, पुढे बघू आपण. आता मला सांगा, 2-3 मिटिंगा ठेवायच्या, उद्या यांनी त्याच्यामध्ये करायचं ठराव का शिवनेरी किल्ला विकायचा किंवा नगरपालिकाच विकायची आणि आम्ही तर सहाय्य केलं ना, मंजुरी दिली ना, असं होऊ शकतं? ह्या नगरपालिकेत काम करत असताना अत्यंत एक एक पावलं, कारण आम्ही याच्यातून ताळून सोलाखून निघालेलो आहे, आमच्यावर बितलेली आहे, म्हणून आम्ही प्रत्येक भूमिका ही चोखून बजावून करतो. अध्यक्ष जरी चुकले असतील काही विषयामध्ये चुकलेले आहेत ते, आता बोलायच्या वस्तू नाहीये. आता बोला, जनता बघते काय, अर्पणता ठेवू नका, काय असेल तर बोला, उत्तर द्यायला आपण त्यांना प्रश्न विचारू अध्यक्षांना करू. अजून काय माझ्या हातात कागद नाहीये, मी कागदाशिवाय काय बोलत नाही. मी जोपर्यंत माझा अभ्यास होत नाही तोपर्यंत मी काय बोलत नाही. मी वेगवेगळ्या मागण्या त्यांच्याकडे करत असतो. मी माझी डे 1 पासून त्यांना हीच मागणी आहे का सगळ्या नगरसेवकांना विश्वासात घ्या, त्यांच्याशी फोन करा, त्यांच्याशी चर्चा करा, त्यांचे विषय मागणी काय असेल ते विषयाला लावून घ्या. या सगळ्या गोष्टीची मी डे 1 तुमच्या कोणत्याही विकास कामाला आम्ही अडथळा आणणार नाही, आडकाठी आणणार नाही. मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, या तालुक्याचे आमदार कोण हो? आदरणीय शरददादा सोनोनी या तालुक्याचे आमदार आहे. किती वेळा त्यांनी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, प्रस्ताव पाठवण्यासंदर्भात कधी चर्चा केली का? मागच्या वेळेला फक्त मला असं आठवतं का 8 महिने झाले असतील यांनी पाण्यासंदर्भात फक्त एकदा जुन्नर शहरात पाणी पुरवठा संदर्भात 1-2 दिवस पाणी लेट झालं होतं, त्यावेळेला यांनी आमदारांना कॉन्टॅक्ट केला. नाही, आपण अध्यक्ष आत्ता दिनेश जोबेंनी या आधी जो आरोप केलाय की प्रशासनावरती आपला वचक नाही, त्यांना विश्वासात न घेता आपण पूर्णपणे सभा त्या ठिकाणी गुंडाळतात, त्याला तुम्ही काय उत्तर द्याल? दिनेश जोबेंनी सर्टिफिकेटची मला गरज नाही. पहिली गोष्ट म्हणजे ही मुळात म्हणजे त्यांनी जसं जिमेरनी जो आरोप केला की मी त्यांना मोदी विषयाला मंजुरी द्या. दुबे साहेबांनी मला सभागृहात मारता आरोप जेव्हा केला तुमच्या प्रशासनात पकडण्याकरता तेव्हा दुबे साहेबांनी मीच म्हटलं की सदर प्रोसिडिंग घेऊन जरी झालं नसलं विषयाला मंजुरी द्या, कारण सदर विषय पुढील मीटिंगवर घेण्यात आला. आता हे त्यांचा पहिला एक आरोप आहे की इतिवृत्तांत वापरून काम करू नका, सदरचा विषय पुढील मीटिंग घ्यावा, पुढे जरी सभासदांना सभा कॉल करेल तेव्हा तो विषय लावून त्या इतिवृत्ताला मंजूर करू. त्यामुळे आणलंय कुठं कामकाज? खाली 2-3 बाकीचे उरलेले ते विषय होते, त्या विषयावर आम्ही चर्चा करतो काय करायचं काय. आता त्यांनी जे माननीय आमदार साहेबांचा विषय सांगितला, आमदार साहेब तालुक्याचे आमदार आहे, मला देखील कळत आहे आज तालुक्याचे लोकप्रतिनिधी तालुक्याचे प्रथम आले. माझं प्रथम कर्तव्य आहे ज्या ज्या वेळेस माझ्या गरज पडेल त्या वेळेस त्यांच्याकडे जाणार, तिथले सामायिक नगरसेवक त्यांना घेऊन जाणार. म्हणून माझा अतुल सिंग आपण एकदा बघितलं होतं पाणी योजना संदर्भामध्ये संबंधित आमदार साहेबांनी जुन्नर शहराच्या बाबतीमध्ये संबंधित इरिगेशन डिपार्टमेंटला कशा पद्धतीने फोन करून सांगितलं होतं, पाण्याचा आपण कसा खेळ केला होता, 2-3 दिवस पाण्याचा कसे खेळ, खोटं बोलताय, मी आयुष्य कधी विसरू शकत नाही, खोटं बोलताय, ते खोटे आरोप करताय, तुम्ही आमदार साहेबांना फोन करा. अरे म्हणजे जुन्नर शहराला पाण्या 100% आमदारांना फोन करणार, कारण आम्ही नियोजनच पाण्याचं केलं होतं. होऊन गेलं देखील काय नाही, खोटं बोलताय, तुम्ही काम केलं काय झालेलं आहे नगरपालिकेमध्ये? आता अशी परिस्थिती आम्ही फक्त 5-6 मंडळी जुनी आहेत,
उरली 12 मुली नवीन ह्या नगरपालिकेचे म्हणणं सेनेचे असतील, राष्ट्रवादीचे असतील, आपल्या येणाऱ्या गोष्टी काही गांभीरच नाहीये. यांना आदेशांचा विषय आणून त्या नंतर मीटिंग मध्ये माझ्या प्रश्न झाला, तुम्ही काय आमच्या विषयाचं काय झालं, आता हे लोक अनुभव कोणाला सांगितलं पाहिजे. आता मी जर कुठे विषय दिला, आम्ही कधी विषय नाकारला लावायला, तर 100% मी पक्षाच्या मीटिंगला तुम्ही मला फोन केला नाही. मी सांगतो काय विषय सगळं प्रोसेस की होते असं कुठलं, मी दुबईच्या प्रभागातला, माझ्या प्रभागातला, दीपेशच्या प्रभागातला, माझ्या प्रभागातला होती. म्हणजे असं उदाहरणार्थ मी 1 ते 20 मंडळीमध्ये फक्त बाबा शिवसेने लोकांचा विषय लावला, मग दुबईचा विषय लावला, राष्ट्रवादीचा विषय लावला मी, त्याच्याकडचा फोन नाही केला मला. त्यांनी फोन केला, तुमचे काय विषय असेल तर तुम्ही काय असं नाही, काय ठरलं ना याच्या मागं काय ठरलंय. मी पाहिजे की तुमचे जे काही विषय असतील आधी मीटिंग आली नाही, पुढच्या दुसरी मीटिंग असो दरम्यानच्या काळात मी तुमचे मला विषय कधी आहे तसं नाही. आणि यांना प्रत्येक वेळेला अपेक्षा असते, अतिशय मी तरी फोन लावतो, माझं कर्तव्य लावायलाच पाहिजे. मला हक्क आहे 25 फोन लावायचे, नागरिकांचे प्रश्न त्यामुळे यांचा विषय म्हणजे नागरिकांचा विषय, मला तर लावणं गरजेचं आहे ना. मी कुठे विषय आज पण लावाय पूर्ण करायचं कुठल्या गोष्टीचा, पण जर मला तुम्ही सांगा प्रत्येक कालच्या मीटिंग मध्ये प्रशासकीय विषय होते, थोडे काही शोधचे विषय होते, विषय घ्यायचे म्हणजे होता, पण त्यांना विषय लावला पैसा अर्थ बाबा अध्यक्ष फोनच लावत नाही, असं नाही. मीटिंग आणि मीटिंगवर जर चर्चा केली तर आपल्याला दिवस पुरणार नाही. जुन्नर शहरामध्ये अनेक समस्या आहेत. माझा प्रश्न पहिले शामराव पांडे यांना आहे की तुम्ही आता पाण्याचं योग्य पद नियोजन केलं असं म्हणताय. जुन्नर शहरामध्ये लोकांना फिल्टरने पाणी येत नाही, जुन्नरच्या पाण्याची समस्या आहे तशी आहे, याच्यावरती आपण जुन्नर शहराच्या या जनतेला नगराध्यक्ष काय आश्वासन द्याल. अतुलजी, ही पाणी योजना 2007 सुरू जुन्नर शहरामध्ये आहे, आजही ते रेंगवलेल्या अवस्थेमध्ये आहे. आता याला जबाबदार कोण हा फारंडा संशोधनाचा विषय, कोणाला जबाबदार पकडताय? 100% यापूर्वीचं प्रशासन असेल, यापूर्वी सत्ताधारी पक्ष असेल, मी काय म्हणता बघा, लोकशाहीने आरोप करणं हा एक मला विषय नाही. ज्यावेळेला नगरसेवकांनी योजना मंजूर केली, त्यांची इच्छा अशी अजिबात नसणार आहे की ती योजना वाटू व्हावं म्हणून. दुर्दैवाने तो ठेकेदार चुकीचा मिळाला, ती योजना सगळी कोल्हापूर झाली, असं मी असं नाही म्हणणं की त्या नगरसेवकांची चुकी आहे म्हणून. राजकारण करून त्यांचं नंबर कुठल्या अर्थ चुकीचे करणं, काय करायचं काय नाही ते. कुठल्याही सदस्याला असं वाटतं की आपल्या गावाला लोकांना पाणी चांगलं गेलंच पाहिजे, त्या अनुषंगाने माझं एकच काय म्हणणं होतं, यावेळी ठेकेदाराला आपण मुदतवाढ दिली गेली. मी पण तिथे मागच्या 5 वर्षी मी काम करत होतो, त्या ठेकेदाला जेव्हा मी नगराध्यक्ष झालो तेव्हा मी 2 महिने ठराव फक्त केला होता, इथे काम नाही केलं, 2 महिन्याला मुदत द्या, त्याला ब्लॅकलिस्ट करून टाका. आज ती ब्लॅकलिस्टला मी नोटीस दिली, तेव्हा संबंधित कंपनीचा जो मूळ ठेकेदार आहे हा हाऊसब्रेट माझ्याकडे आला, माझ्याकडे आल्यानंतर मी मला सांगितलं माझी संपूर्ण एजन्सी कोलप सुरू झाली, माझ्या 1,00,000 रुपयाची काम असावे, तुमचं 2 महिने ठरवले, मी त्यापूर्वी हा ठराव का नाही केला गेला. त्या माणसाने आज फिल्टरचं काम चालू केलेलं आहे. फिल्टरची अवस्था इतकी वाईट आहे की ती तुम्ही म्हणजे आम्ही तुम्ही इथं सांगितलं तरी घेऊन जाणार गोष्टीसाठी कशी अवस्था आहे. आज तो माणूस येतो, त्या माणसाचं कुठे काम करतोय, त्या पद्धतीने काम करायला कुठे शिकवत चांगली झालेली आहे. जुन्नर शहराच्या लोकांना चांगले पाहण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत, परंतु हे जर असं होत असेल तर मला कुठेतरी लिमिटेशन पडत नाही. आज कालच्या विषयामध्ये विषय होता, त्या इंजिनियरवरती क्रिएशन एजन्सी नेमणूक केलेली मंडळी होती, त्या क्रिएशन एजन्सीवाल्यांनी संबंधित थोडं इतर पॉलिटिकल लोकांना सांगून किंवा माझ्या एजन्सी तुम्ही काम करणार ते वगैरे. अरे तो माणूस 6 महिन्याला फोन करून तो येत नाही आपल्याकडे, तो आपल्या कुठल्या प्रकारचे पत्र व्यवहार करत नाही, त्याला आम्ही विषय मीटिंगला घेतो, ते संदर्भात माणूस नाही हातपळ देतो. आपली जबाबदारी नाही त्या माणसाला नगरपेशा बाहेर काढायची, काय करायचं काय नाही ते. जुन्नर नगरपालिकेची पाणी पुरवठा योजना जी 6 कोटी तब्बल 10 कोटीवरती गेली, आजही जुन्नर शहराला सुरळीत पाणी पुरवठा होत नाही. अध्यक्षांचा आरोप आहे त्या ठिकाणी झालेलं काम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, आपण काय सांगाल? ते पण त्या याचा एक भाग होता, पाणी 30 वर्ष नगरपालिकेत आहात, 2007 पासून पाणी योजना सुरू झालेली आहे. जमीर भाई आपण त्यावेळेला होता, जुन्नरला काय आश्वासन द्या? 2008 चांगलं पाणी तुम्ही काय जात नाही, आपण तुमच्याकडे येऊया. आधी तुम्ही जितकं रेटून बोलताय त्याच्यापेक्षा काही पटीने सुद्धा मी जास्त पद्धतीने रेटून बोलू शकतो. अतुलजी समोर बसलेलो आहोत, जनतेसाठी बोला, जनतेसाठीच बोलतोय, जनतेनेच आम्हाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला. 2010, 2017, 2010 वर्ष का लागताय? जुन्नरकरांच्या आरोग्याशी ही तुम्ही ट्रस्ट मंडळी का खेळताय? 10 वर्ष वेळ का लागतोय म्हणतात का? 7 कोटी 10 कोटी हे म्हणताय सगळेच विषय. 6 ची 10 जाते म्हणजे वर्ष वाढतं, टेंडर वाढतो, इस्टिमेट कॉस्ट वाढते. ऐका ऐका, पाणी पुरवठा योजनेमध्ये 2008 साली त्याची जी मंजुरी मिळाली त्याचं काम करेतोपर्यंत त्याचा 3 वर्षाचा तो पिरियड होता, त्या 3 वर्ष त्यांनी पूर्ण करून देणं गरजेचं होतं. 3 वर्षामध्ये त्याच्यातनं पूर्णत्वाला ती योजना गेली नाही. जुन्नर शहरातील जी वितरण नलिका आहे ती काय 25 का 26 किलोमीटरची आहे, त्या नलिका टाकण्यामध्ये पर्यायानं रस्ते खराब होणं, रस्त्याची वरती परत डागडुजी न करणे, गेल्या 2-5 वर्षामध्ये शहरातील रस्ते किती खराब झाले होते हे आपण पाहिले. त्याचं मूळ कारण हे होतं की पाणी पुरवठा योजना आहे. तो संबंधित ठेकेदार नाबर निघाला, त्या संबंधित ठेकेदाराला या ठिकाणी वारंवार सूचना देऊन तो नाठाळपणे काम करायला लागला.
या ठिकाणी आत्ताचे विद्यमान नगराध्यक्ष त्यांनी ते तांजळपणे कबूल केलं, मी त्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. केलंय की जर ठेकेदार नाटाळ होता, सब ठेकेदार होता, हे अध्यक्ष झाल्यावर त्यांनी त्या ठिकाणी दोन वेळेचं पत्र दिलं की याचं काम ब्लॅकलिस्टेड करावं. मग मूळ ठेकेदार समोर येतोय, मग तुमच्या कार्यक्रमात तुम्हाला का शक्य झालं, तुम्ही नगराध्यक्ष राहिलेला? अहो साहेब, तेच सांगतोय तुम्हाला मी, यांनी जर त्याला पत्र दिलं ना तरी त्याला संमती आम्हीच दिली ना सभागृहामध्ये बहुमतानं. त्यांचं म्हणणं की तुमच्या कार्यकाळात त्याला फक्त मुदतवाढ मिळालेली आहे. हो ऐका ना, यांच्या कार्यकाळात त्या मुदतवाढ दिली नाही का? आणि ती मुदतवाढ देत आम्ही नव्हतो का? यांच्या बरोबर आम्ही होतो ना मुदतवाढ द्यायला. अहो नगराध्यक्षांनी विषय लावला म्हणजे पाच आणि सहा लोकांमध्ये ठराव पारित केले जात नाही, आणि ठराव पारित जरी झाले तरी ठराव लगेच इम्प्लिमेंट होत नाही, आणि लगेच ताजमहाल बांधला जात नाही. तुमची मला प्रशासनाची माहिती सांगतो, आज ठराव केला ना तर तो ठराव इम्प्लिमेंट होता करता तीन वर्ष लागतात. ऐका ना, झालेलं कामकाज चांगलं निकृष्ट दर्जा झालेलं नाही असं आपल्याला म्हणतात. तुम्ही त्याच्यावर जरी ओढताय त्याच्यावरच मी बोलतोय, जी निकृष्ट दर्जा झाले मुद्द्यावरच बोलतोय. निकृष्ट दर्जाचं झालं जे ते तुम्ही म्हणताय ना, तर त्याच्याकरता 2013 साली हे सुद्धा त्याच्यामध्ये माझ्या बरोबर होते, उपनगराध्यक्ष होते, माझ्या खुर्ची लावून बसत होते. यांना माहितीये त्याला 5,000 रुपये दंडाची प्रोव्हिजन केली मी, त्याला यांनीच मंजुरी दिली या लोकांनी. यांनी म्हणजे व्यक्तिशः नगराध्यक्ष श्यामकांती पांडे यांनी नाही दिले, सगळ्या सभागृहांना दिली. 5,000 रुपये रोजाची त्याला नोटीस दिल्याच्या नंतर संबंधित ठेकेदार पळत आला, कोर्टाची धमकी द्यायला लागला. म्हणलं तू कोर्टात जा नाही तर हायकोर्टात जा, मेहरबान न्यायालय या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयात गेला तरी सुद्धा योग्य तो निर्णय द्यायला सक्षम आहे. शासकीय काम आहे ते, काय दिनेश दुबेच्या एकट्याच्या घराचं काम नाहीये. त्याच्यामुळे तू कुठे गेला तरी मला त्याची काही गरज नाही. आमच्या नेत्याने सांगितलं याला अजिबात किंमत देऊ नका. आमच्या नेत्याच्या सांगण्यावरून ते काम आम्ही त्याला दिलं होतं, ऑनलाईन पद्धतीने त्याला काम दिलं होतं, त्यांनी मान्य केलं होतं. हे करत असताना त्यांनी 3 वर्षामध्ये त्या काम वितरण नलिकेचं केलं, आणि ते फिल्टरेशन प्लांटचा जो हापर आहे तो हापरचं काम अतिशय निकृष्ट पद्धतीचं, म्हणजे त्याच्यातून पाणी सारखं वाहून जात होतं, आणि पर्यायानं जुन्नर शहरातल्या लोकांना या ठिकाणी पाणी स्वच्छ पाण्यापासून मुकावं लागलं, ना त्या नव्हे त्या आजारांना बळी पडावं लागलं. या लोकांचा सगळ्यांच्या हे गोळा केल्याच्या नंतर अतुलजी या ठिकाणी पाणी कमिटीचा सभापती मीच आहे. तुम्ही आता पाणी सभापती आहात, आजच्या घडीला तुम्ही ह्या प्रेक्षकांना काय आश्वासन जुन्नर? आजच्या घडीला मी आपणाला या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की जुन्नर शहरामध्ये पाणी पुरवठा सुरळीत होणे कामी स्वच्छ पाणी लोकांना उच्च दाबाने मिळण्यासाठी या ठिकाणी लोकांनी आम्हाला त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करायला पाठवलेले आहे. लोकांच्या भावनांशी, लोकांच्या आरोग्याशी आणि लोकांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला कधी कदापि भावी आयुष्यामध्ये कधी तळा जाणार नाही अशा पद्धतीचं काम आम्ही या ठिकाणी करणार. आता यांनी मागाशी सांगितलं काम चालू, तर तुम्ही समाधानी आहात का? फिल्टरेशन प्लांटचं काम म्हणजे ठीक आहे, डागडुगी चालू आहे, रिपेरिंग चालू आहे, डागडुगी नाही कंप्लीट, अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. हे म्हणतात की निकृष्ट आहे, एवढं स्लॅप आहे तेवढंच आहे, कधी कोणा. तुम्ही हा प्रश्न उपस्थित केला, आत्ताचं काम म्हणतोय, अतिशय चांगले व्यवस्थितरित्या काम चालू आहे. माझी त्या ठिकाणी दर दिवसाआड त्या ठिकाणी चक्कर आहे. तुम्ही या ठिकाणी बांधकाम विभागाचे देशमुख इंजिनियर त्यांना घेऊन मी 2 वेळा तिथं गेलो, जरी मी त्यातला टेक्निकली नसलो तरी मी त्यांना म्हटलं साहेब व्हायब्रेटर करून आणखी जास्त लिकेज होईल, ते म्हणले ना शेड बोले व्हायब्रेटर करून जे काढावं लागेल. आता तो त्यांचा टेक्निकली भाग आला, तो आमचा भाग नाही, पण काम व्यवस्थित होतं का नाही ती बघायची जबाबदारी आमची आहे, आणि ते काम निश्चितपणे व्यवस्थित होईल. मी पाण्याचा सभापती असे तोपर्यंत काम निश्चितपणे व्यवस्थित होईल. नगराध्यक्षांच्या सहकार्याने ते काम करण्याची जबाबदारी माझी आहे. आणि नगराध्यक्षांनी काम निवडून दिलंय, तुम्ही जनतेकडून आज निवडून आला, पण या आधी आपण उपनगराध्यक्ष राहिलेला आहात. दुबेजीचं म्हणणं आहे की जेव्हा आम्ही नगराध्यक्ष होतो तेव्हा शामराव पांडे उपनगराध्यक्ष होते. पाण्याचा प्रश्न तेव्हापासूनच समोर येतोय, आजच नेमकं या पाण्याचा प्रश्नाचं राजकारण करण्याची का वेळ येते? पाण्याचा प्रश्न राजकारण नाही करतो मी अतुलजी. प्रश्न कसा आहे याच्यामध्ये, जे ऍक्शन मी आज घेतली ना 6 महिन्यांमध्ये येऊन त्याच सीटची, ती या पूर्व काळात का नाही घेतली गेली? आदर्श समोर 6 महिन्यांचा धावत बदलला, आदर्श समोर दुसरं काम करतो, आदर्श काही गोष्ट. मी आज तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की कुणाचीही इच्छा पाण्याचं वाटत हवं असं अजिबात नाही आहे, ते असून मी असं तुम्हाला एकणी सांगतो. पण ही ऍक्शन या पूर्व काळामध्ये 10 वर्षामध्ये का घेतली गेली नाही? मी उपनगरचे असलो तरी सर्वस्वी अधिकारी नगरदर्शींच्या त्यावेळेस असतात, आणि हो असतं त्यामुळे त्यांचा अधिकारी कसं विषय लावायचा? माहिती जरी ती मागणी असली तरी त्या मागणीचा पुरवठा करणे नगरदर्शांचं काम या करायचं काय नाही, किंवा त्यावेळेस सदस्यांची पण इच्छा असेल, पण त्यावेळेस त्यांना सुचलं नसेल म्हणून तो विषय लावला गेला नाही. मला सुचलं, मी तो विषय लावला, सर्वसामान्य सदस्यांच्या विषयावर पाठिंबा दिला. आमचा आज पाणी योजनेचं काम दोन वर्षा गोष्टी चांगल्या पद्धतीने कामकाज चालू आहे. त्यावेळेस पाठिंबा त्या गोष्टी, तुम्ही त्यावेळेस मागणी केली होती का नगराध्यक्ष? कसं होतं लक्षात घ्या, आज मी तुम्हाला परत सांगतो पवनजी, की आमचे देखील विरोधी पक्षामध्ये जे आम्ही होतो ती काही 4 मंडळी आमच्याकडे चांगली होती, 4 मंडळी आमच्याकडे वाईट होती, अमुक होती, त्याच्या बाबतीमध्ये फक्त कारवाई करत असताना त्याला वारंवार मुहूर्त वाढायच्या गोष्टी बाबतीमध्ये आमचं देखील त्या गोष्टीला आम्ही तुम्हाला पाठिंबा, कारण योजना चांगली होती, आपल्या योजना पूर्ण करण्याचं आमच्या दृष्टीने काम होतं, पण तो ठेकेदारांनी ते काम योग्य नीट भूमिका बजावली नसल्यामुळे ही ऍक्शन देखील त्यावेळेस या लोकांच्या म्हणण्याची रोखत झाली असती, तर काही त्यावेळेस देखील योजना आज मित्र पूर्ण झाली असती, परंतु ते रोखत आली नाही दुर्दैवाने, हरकत नाही. माझ्या गोष्ट मी लोकांना आली, मी ती गोष्ट केली, आमचा मग संबंधित ठेकेदार पळत बघा ठेकेदार कामकाज चांगल्या पद्धतीने करतो तुम्ही शहराच्या. आज जी परिस्थिती आहे ना, थांबा, आज जी परिस्थिती आहे ना नगराध्यक्षांची, तीच परिस्थिती गेल्या 5 वर्षामध्ये उलटी
नगराध्यक्ष आमचा होता आणि मेजॉरिटी यांची होती. आज मेजॉरिटीमध्ये आम्ही असताना आम्ही उठाव खातोय, आम्ही विकास कामांना खेळ घालतोय असं नगराध्यक्ष आरोप करतायत. मग त्यावेळी यांना का करताना आले होते? तोच माझा प्रश्न होता त्यांना. त्यावेळी त्यांनी काय केलं नाही? सत्ता त्यांचं सत्ताधारी म्हणून नगराध्यक्ष आता हे म्हटले की नगराध्यक्षांना जास्त अधिकार आहेत, नगराध्यक्षांनी हे केलं पाहिजे. त्यावेळी नगराध्यक्ष आमचा होता पण मेजॉरिटी पूर्ण शिवसेनेची होती. मग त्यावेळी शिवसेना काय झोपली होती? एक लक्षात घ्या, आज आज राष्ट्रवादीची एक वर्ष मध्ये शिवसेना नगराध्यक्ष राहिला, एक ते सहा वर्ष. तेच म्हणतोय मी, 9 च्या 9 वर्ष ही सत्ता राष्ट्रवादीची होती. राष्ट्रवादी करायचं काम काय वेगळं सांगतायचं लावायचं विषयाचं होता. ठेकेदाराला जर आपण पळून लावलं असतं तर पुन्हा नव्याने इस्टिमेट करायचं, पुन्हा नव्याने इथे टीएस घ्यायचे, पुन्हा नव्याने हे पाणी योजना अजून. ठीक आहे, आपण पुढच्या सगळ्या प्रश्नाकडे आपण येऊयात. प्रेक्षक या ठिकाणी घेऊया एक छोटासा ब्रेक, ब्रेक नंतर पुन्हा भेटूया चर्चा बेधडक हा विशेष कार्यक्रम. आवाज अन्याया विरोधातल्या संघर्षाचा, आवाज सामान्य जनतेचा, न बदलता न घाबरता निर्भीडपणे सत्याची बाजू मांडणार आपलं चॅनल आपला आवाज. ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत चर्चा बेधडक या विशेष कार्यक्रमामध्ये. माझा प्रश्न दिनेश दुबे तुम्हाला आहे की आता पाणी विषयावर आपण बोलत होतो, या ठिकाणी फिल्टरेशन प्लॅन आता जो जुन्नर शहराला पाणी पुरवठा होतो त्याची परिस्थिती सध्याची काय आहे? पाणी फिल्टर होतंय का? गडूळ पाणी पुरवठा आता नागरिकांना होत नाहीये, मग याच्यामध्ये ब्लिचिंगचा वापर, ब्लिचिंग पावडरचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय असा आरोप आहे. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी नगरपालिकेच्या प्रशासनाकडून जो पाण्याचा पुरवठा होतोय त्याला MGP मंजुरीनुसार TCL किती लावायचा, LM किती लावायचे ते प्रमाण ठरलेले आणि त्या प्रमाणामध्ये या पाण्यावरती प्रोसेस करून ते पाणी पुरवठा केलं जाते. हे पाणी जरी फिल्टर नसलं तरी पण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये शुद्धता ठेवून पाणी पुरवठा करण्याचं या ठिकाणी आमचा प्रयत्न चालू आहे. ब्लिचिंग पावडरचा तसा बऱ्यापैकी घातक आहे, घातक प्रमाणात नाही पण ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या असलेल्या ठराविक हा त्या नॉर्म्स मध्ये बसून किती ब्लिचिंग पावडर वापरायची, किती तुरटी वापरायची, त्याचं सगळं ते प्रमाण ठरवून त्या पद्धतीने ते केलं जाते. सध्याचा जो फिल्टर प्लॅन आहे हा सध्या बंद अवस्थेत आहे असं तुम्ही म्हणणं? जुना फिल्टर प्लॅन चालू आहे. जुन्या फिल्टर प्लॅन मधून उच्च दाबाने पाणी पुरवठा होऊ शकणार नाही म्हणून हा फिल्टरेशन म्हणजे हायटेक पद्धतीने केलेला हा फिल्टरेशन प्लांट आहे. आता लेटेस्ट हॉपर विपरे नवीन जीवन प्राधिकरणने त्याला मंजुरी दिलेली आहे आणि तो त्यानुसार ते नवीन ऑफरचं काम चालू आहे. तो एकदा का ऑफर चालू झाला ना की फुल्ली फिल्टरेशन पाणी फिल्टर फुल फिल्टर पाणी सर्वसामान्य लोकांना नळाच्या द्वारे मिळेल. थोड्या वेळ पाण्याचा प्रश्न बाजूला ठेवून परत आपण ज्या मूळ चर्चेसाठी आज एकत्र आलो होते आपण सुरू करतोय. माझा प्रश्न नगराध्यक्ष शामराव पांडे आपणास आहे की जो गदारोळ काल नगरपालिकेच्या सभागृहामध्ये झाला, ज्या चर्चेला जुन्नर शहरात उधाण झालंय, नेमका काय घडलं तो मूळ प्रश्न बाजूला राहिलाय, त्या ऐकण्याची उत्सुकता आपल्या प्रेक्षकांना आहे. काय सांगाल? मग अशा विषयाने सुरुवातप्रमाणे पहिल्या विषय झाला, नंतरच्या काळामध्ये विकास कामाचा विषय निघाला, संबंधित आपला आघाडी आणि राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या मंडळींनी सर्व विकास कामांना एकंदरीत भूमिका अशी विरोधाला विरोध करायची दर्शवली. मग त्यामध्ये विविध ठिकाणच्या योजना होत्या, शासन स्तरावरच्या काही योजना होत्या की त्या योजनेमध्ये आपला प्रस्ताव पाठवायचे होते, त्या योजनेचे प्रस्ताव पाठवल्यानंतर पुढे 6 महिन्याला मंजुरी मिळेल असते, पण ते प्रस्ताव वगैरे पाठवणं गरजेचं होतं. परंतु छोटे पेवरचे विषय असेल, आंबलीकरणाचे कामाचे विषय असेल, पायरी घाटाची दुरुस्ती असेल, तुमचं शौचालयाचे विषय असेल, कुठल्या अशा विषयाला ह्या मंडळींनी फक्त एक कुठला तरी मनामध्ये आकर्ष ठेवून फक्त संख्याबळावरती मला त्या विषयाला सगळ्या गोष्टीला विरोध केला आणि एकंदरीत सगळ्या विकास कामाच्या एका बाबतीत म्हणायचं की आमचं विकास काम विरोध नाही आणि सभागृहामध्ये आता संपूर्णपणे विरोधी भूमिका घेऊन सगळं विकास कामांना विरोध त्यांनी काल ह्या नगरपालिकेमध्ये 12-6 अशा पद्धतीने सगळ्या विकास कामांनी विरोध केला. त्या गोष्टींचा काय करायचं काय नाही. दुबेजी काय सांगाल? आपण विकास कामांना खेळ घालताय असा आरोप आपल्याला थेट नगराध्यक्षांनी केला, आपण काय सांगाल? केवळ आपल्या संख्याबळाच्या जोरावरती? अगदी बरोबर आहे, विकास कामांना या ठिकाणी विरोध केला, यांनी या केलेल्या आरोपाशी कुठल्याही आरोपाशी मी सहमत नाही. विरोध करायचा काय हो? तुम्ही आज जर काल मीटिंगला विषय घेतला, आम्ही विरोध केला, नामंजूर केले, 2 दिवसांनी परत मीटिंग घेऊन त्या ठिकाणी आम्ही ते मंजूर करू शकतो. नामंजूर केले म्हणजे लावा मग याला का केला? अहो महाराज, सर्वात महत्वाचा मुद्दा आम्ही हे 3-3 वेळा सांगतात. अहो आम्हाला इतकं दुःख होतंय माझ्या इनामदार वाड्यामधला की ज्या प्रभागाचं मी नेतृत्व करतो तिथलं पण विकास काम होतं. मला नाही वाटलं का माझ्या काम प्रभागामध्ये काम होते आणि त्या कामाला मी विरोध करतोय, ही माझी कोणती नैतिकता? पण याच्या पाठीमागची कारण काय आहेत ती कळून जनतेला काय? ही कारण आहे, या पूर्वीच्या कालावधीमध्ये 70 विषयांची एक तहकूब सभा घेतली आहे केली यांनी. हे ना सभेमध्ये एक बोलतात नंतर म्हणतात नाही घ्या, ऍडजस्ट करून घ्या, मिटून घ्या, ठीक आहे आम्ही समजतो काय एवढं काय त्याच्यामध्ये काय फार मोठं येणार.
यांनी आम्हाला न सांगता 70 विषय मंजूर करून घेतले, 5 विरुद्ध 12. तुम्ही त्या विषयात सुद्धा देखील जिल्हाधिकाऱ्यांकडे अपील केलं होतं, तुम्ही त्याच्या विरोधात गेला होता, काय झालं पुढे? जिल्हाधिकारी कार्यालयात गेल्याच्या नंतर सन्माननीय नगराध्यक्ष म्हणले असं करू नका पुढच्या मीटिंगला, म्हणले चुकीचं होईल आणि विकासामध्ये खीळ घातली जाईल. आता ते हसत आहेत, ते हसत आहेत, त्यांना असं वाटतंय का मी बोलतोय का बा संख्याबळावर मी यांना असं नाचून मी कसं नाचू. संख्याबळ जे आता बोलताय आमच्या कॅबिनला आले ते स्वतः मागच्या सभेच्या वेळेला 70 विषयाच्या वेळेला त्यांनी सांगितलं का बा जाऊन द्या आता याच्या पुढे आपण व्यवस्थित सगळे ना. त्यावेळी नमती भूमिका घेतात, अंगावर आली का नमती भूमिका घेतात, हात जोडतात करून घेऊ, ठीक आहे म्हणलं 70 विषय जिल्हाधिकारी कार्यालयात परत नेत्याचा पाठपुरावा परदेशी सुद्धा आले होते, चर्चा झाली, शहर प्रमुख अविनाश खेळले आले होते, आपल्याला करायचं म्हणजे ठीक आहे म्हटलं आम्ही आमची चर्चा करून घेतो. आम्हाला याच्यामध्ये जर त्या दिवशी अडथळा ठीक आहे ना, मला काय म्हणायचं नाही. नगराध्यक्ष म्हणजे काय लय मोठा आमच्या दृष्टिकोनातून काय त्याच्यावरती काय लय मोठा दगड पडलेला नाही. 70 विषय त्यांनी का असं करता, पळपुटी भूमिका का घेता, सभागृह सोडून का पळता, सभागृहामध्ये या उत्तराला प्रतिउत्तर द्या. आता काल सुद्धा मीटिंग झाली ना, कालच्या मीटिंगमध्ये 1, 2, 3, 4, 5 विषय झाले, नामंजूर केले, प्रस्ताव मी टाकला, सूचना मी टाकली, का टाकली याच्या पाठीमागे उत्तर मीच देतो. राष्ट्रवादी काँग्रेस आणि आघाडी विकासाच्या कामा मुद्द्यांवरती खेळ घालते असा तुम्ही आरोप करतात, तर दुबेजी तुम्ही या सभागृहातून पळ काढतात असा आरोप करतायत, काय मी दुमीदारांना प्रश्न विचारला ना, तिथे उत्तर तुम्हाला दिलंच नाही. मुळात म्हणजे त्यांनी काय सांगतात, ते 70 विषयाची मीटिंग तहकूब केली, 3 महिन्यापूर्वी मीटिंग झाली, त्यांना आम्ही 10 वेळा समोरासमोर बसलो, 10 वेळा आमचा विषय क्लिअर विषय झाला, मी देखील विषय पडा टाकून दिला, त्या विषयाला पडदा पडून कालच्या विषय असं बोगस काम का करता, असं बोगस काम का करता. मीटिंग नंतर 3 मीटिंग झाल्या बरं का, 3 मीटिंग झाल्या काय बोगस पण वाटलं नाही. मी उद्धव ठाकरे अडचणी मी काय करून घेतला म्हणून तर आपण संधीने विरोध केला, हा विरोध कुठलो? बर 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 ठीक आहे ठीक आहे, आम्ही विरोध केला कालच्या मीटिंगला, विरोध करून घ्या. तुम्ही 70 विषयाची मीटिंग तर उघडली होती अध्यक्ष, पुढच्या प्रति मीटिंग आणून तुम्हाला विरोध करणार, विषय मिटला होता ना, तुम्ही 2 पावलं मागे आणि आम्ही 10 पावलं मागे. तर तुम्हाला 14 मीटिंग असं काढवलं की आता 70 विषयाची मीटिंग तर उघडली होती, याला काय म्हणायचं मग तुम्ही असं काय निश्चित केलं होतं. आणि आज हे सांगतायत ना की बरं 2 दिवसांनी मीटिंग लावू, हे सदस्य जुने आहेत, यांना माहिती आहे एखादा विषय मीटिंग रद्द होतो, नामंजूर होतो, 3 महिने तो मला विषय पुन्हा विषयपत्रिका घेता येत नाही, म्हणजे उभय विषय 3 महिन्याचा पुढे चालू माझी कुसल काय असेल नसेल ती, म्हणजे विकासामध्ये तुम्ही खेळ घाला 3 महिने असं रखडलं की नाही. घेतले नाही का विषय असे नामंजूर झालेले पुढच्या मीटिंगमध्ये विषय याच्यामध्ये एक आरक्षणाचा विषय होता की जो आरक्षणाचा घाट घातला शुक्रवार पेठेमध्ये एक आणि इथं परदेशपुरे आपल्या बोडके नगरला एक त्या विषयाला सुद्धा याच आरक्षणाच्या मुद्द्याची खऱ्या अर्थाने जुन्नर शहरात चर्चा होते की ज्या आरक्षणामध्ये जुन्नर शहरातील या नगरसेवकांना काही मलिदा मिळणार आहे अशी चर्चा होते. मलिदा मिळणार आहे ना, राष्ट्रवादीला मलिदा मिळणार होता म्हणून विषय लागला, काहींचा म्हणे नगरसेवक मलिदा मिळाला म्हणून विषय विषय पत्रिकेवर आला, नेमका चाललाय तरी काय? नगराध्यक्ष नगराध्यक्षांच्या अधिकाऱ्याने विषय पत्रिकेवर विषय लावायचा, तो नगराध्यक्षांनी लावला त्यांना विचारा. आम्ही 1 ते 27 विषयाला नामंजूर करणार हा आमची ठाम भूमिका होती. बरं का करणार, मी तुम्हाला म्हटलो ना का आता यांनी 70 विषयाचं बोलतायत ना, मागील 3 महिन्यापूर्वी झालेल्या मीटिंगचं 70 विषय यांनी तहकूब केले, कोणाला आम्हाला काहीही न सांगता गपचूप मध्ये 70 विषय मंजूर करून घेतले. मला सांगा असं पळपुटे गपचूप मध्ये चोरी बिलपी असं करून काय विषय मंजूर करून घेतले होते? तरी सुद्धा ऐका, 70 विषयांनी मंजूर करून घेतले आणि त्याच्या विरोधात मी जिल्हाधिकाऱ्याला कार्यालयात गेल्याच्या नंतर तो आमचा वाद झाल्यानंतर हेच आले हेच म्हटले. अरे म्हटलं विकास काम आहेत आपण करणं, विकासाच्या मुद्द्यावर बोलतोय म्हणून हा मुद्दा बोलायचा आहे. आम्हाला विकासातच खोडा घालायचा असता ना तर त्या 70 कामालाच आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं स्टे घेतला असता. आणि हे म्हणतात ना मला कोणाची गरज नाही, मला कोणाची काय हे नाही, संख्याबळ काय हे आम्हाला दाखवतात काय, मला लय विशेष अधिकार दिले. साहेब तुम्हाला संख्याबळ जर बघायचं आहे ना तर इथून पुढच्या सभांमध्ये तुम्ही बघा, तुम्हाला मी दाखवून देईन. तुम्ही जी आमची भाषा काय झाली नाही, तुम्ही जी जनतेसाठी बसलोय आपण, जनतेसाठी चाललो बसलोय अध्यक्ष असं कुठे म्हटले नाही कसा तुम्ही आता त्याच्या तुम्ही या मुद्द्यावर आलो होतो की आरक्षणाचा मलिदा कोणाच्या खिशात जातोय त्याविषयी आपण चर्चा करतोय. संख्याबळाच्या विषयात आम्ही चर्चा झाली नाही. माझं जमीर भाई त्याच म्हणणं आहे की अशी कुठली जागा होती जुन्या स्टँडची की ज्यासाठी आपला काय आग्रह होता की त्याचं आरक्षण उठावं, काय आपण सांगाल काय परिस्थिती होती? जुन्या स्टँडची जागा त्याच्यामध्ये बोडके नगरी जागा असा सगळा मिक्स कंबाईन एक विषय होता. आता
आरक्षण उठवणे हा टेक्निकली मुद्दा असतो, नगरपालिकेत ठराव केला जातो, तो ठराव केल्यानंतर त्याची प्रोसेस पहिला हा 1% भाग असतो, 2% भाग असतो, त्याच्यानंतर फार मोठा प्रवास असतो जुन्नर शहरातल्या आतापर्यंतच्या 150 वर्षाच्या इतिहासामध्ये. तुम्ही माहिती घेतले किती आरक्षण उठले? 2 आरक्षण उठलेले आहे, कागदीवाड्यातलं किरण शेठ परदेशी यांच्या जागेचं आणि दुसरं मकबूल अहमद शेख यांच्या जागेचं जुन्या स्टँडच्या जवळ. 150 वर्षामध्ये 2 आरक्षण उठतात फक्त, हा किती किचकट आणि क्रिटिकल विषय असेल याची विषयाची तुम्हाला सांगतो कशी प्रोसेस असते. का पहिल्यांदा आरक्षण पहिल्या ठरावाने उठवलं जातं नगरपालिकेमध्ये, नंबर 1. त्याच्यानंतर त्याचं जाहीर प्रकटन केलं जातं, त्याच्यावर हरकत सूचना येतात, त्याच्यानंतर त्याचं गॅझेट होतं आणि परत दुसऱ्यांदा गॅझेट झाल्यानंतर ते जनरल बोर्डावरती येतं. जनरल बोर्डावरती मंजूर झाल्यानंतर तो जो DPEP जो बनतो, जो 10 वर्षांनी 15 वर्षांनी 20 वर्षांनी राज्य शासन DP करतो, प्रत्येक शहराचं एक DP केलं जातं. नगरपालिकेचा DP यंदा जवळ 30 वर्षांनी झाला, 30 वर्षानंतर नगरपालिकेचा DP झाला. या DP नकाशा बनवत असताना त्या DP नकाशावरती जे काही चुकून आता आरक्षण टाकणारे कोण असतात? तो आरक्षण टाकणारे काही अंशी नगरपालिकेतले नगराध्यक्ष वगैरे असतात काही अंशी, परंतु तिकडे मंत्रालयात AC रूम मध्ये बसून नगरपालिका प्रशासन हे आरक्षण फायनल करतं. ते समोर नकाशा घेऊन बसतात DP चा, इकडे शाळा आहे त्याच्या बाजूला गार्डन घ्या, इथं अंक घ्या, इथं तमक घ्या, इथं तमक घ्या, ते बघत नाही हे काळ्याचा आहे का गोऱ्याचा आहे, हे चांगल्याचं आहे का वाईट आहे, कोणत्या कुणाचं आहे त्यांना माहित नसतं, ते आरक्षण टाकत असतात. मला पूर्ण खुलासा करून द्या, पहिलं लोकांना समजून द्या आपल्या आवाजच्या माध्यमातून आरक्षण कसं उठतं आणि ती किती किचकट प्रक्रिया आहे. तुम्ही काही पुन्हा गावात चर्चा झाली त्यांचा नारा आमच्या डोक्यावर नको, ते पाप आमच्या डोक्यावर नको. आम्हाला विश्वासात घेऊन लावला का विषय? आम्हाला विचारला का विषय लावतो? तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, यामध्ये विषयामध्ये माननीय सतीश परदेशी माजी नगराध्यक्ष नटवरलाल मुत्ता यांचा विषय आणि त्यांच्या विषयाला मंजुरी देण्याशी आम्ही सहमत आहोत. ती पडलेली जागा आहे, गार्डनला जेवढी आवश्यक पाहिजे होती तेवढी, बगीचाला आपलं स्विमिंग टँकला जिम्नॅशियम हॉलला तेवढी जागा मिळालेली, उर्वरित जागेवरचं आरक्षण उठाव या मताचा मी ती उगच कोणाला वेटी धरण्यात कुठल्याही प्रकारचा अर्थ नाही, ते उठाव. पण हा सुद्धा विषय लावत असताना यांनी आम्हाला विश्वासात घेतलं का? मग तुम्ही म्हणता मलिदा खाताय, मलिदा खाताय, सतीश परदेशी नटुकाका मुत्ता यांच्या ज्या जागा आहेत त्या बोडके नगरला उठावं यासाठी जो आग्रहाची भूमिका ज्याची आहे त्याची चर्चा जुन्नर शहरात सांगतो तुम्हाला. पण तो विषय ना मंजूर केला गेला असं काय करताय तुम्ही अतुलजी? हे विषय नगराध्यक्ष लावला, मी नगराध्यक्ष तेच विचारतोय. म्हणजे नगराध्यक्षांनी लावला त्याच्यामध्ये काय नगराध्यक्ष समजून घ्या, विरोध नाही. हा विचार ना का आम्हाला यांनी दोन तीन विषय विचारला नाही, एकीकडे विरोध नाही. तुमची भूमिका काय? माझी भूमिका आहे अनावश्यक जी जागा अडवून ठेवली नगरपालिका विचारणे जुन्नर शहरामध्ये अशा कित्येक लोकांच्या आरक्षित जागा आहे, एवढ्या जागा असतं नाही. ह्या जागेचा आग्रह नाही ऐकून घ्या अतुलजी, मला पहिलं माझं पूर्ण करून द्या. तर ज्या मंत्रालयात नगरपालिका प्रशासन याच्यावर आरक्षण टाकतं ते बिचारे गोरगरीब असतील श्रीमंत असतील त्या बिचाऱ्यांच्या जागेवर आरक्षण चुकून पडतं. आता ते आरक्षण उठवायची प्रोसेस म्हणजे तुम्हाला सांगितलं का पहिला ठराव, त्याच्यानंतर मग जाहीर प्रकटन पेपरमध्ये जाहिरात, त्याच्यानंतर हरकत सूचना कुणाच्या आल्या त्या हरकत सूचनेच्या नंतर परत ते जनरल बोर्ड गॅझेट झाल्यानंतर जनरल बोर्डवर घेऊन त्याची मंजुरी घेऊन हा प्रस्ताव TP कडे जातो. TP कडे 10 ठिकाणी फिरतो, तिथून तो नवीन प्रशासकीय इमारतीमध्ये जातो, तिथून कलेक्टर ऑफिसमध्ये जातो, त्याच्यानंतर तो परत नगरपालिकेत येतो, त्याच्यानंतर तो नगरपालिका प्रशासन मंत्रालयात तो प्रकरण जातो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये 25-25, 30-30 वर्षाचा प्रोसेस लागतो साहेब. म्हणजे जनतेला जमीर भाई आपल्याला समजलंय, आपल्याला मूळ मुद्दे द्यायचे, आपल्याला अध्यक्ष लावायचे, अध्यक्ष तुमच्या हातात आहे. हा जो विषय लावला गेला याच्यामध्ये की आरक्षण उठाव, या मागे नेमकं कोणाचा किस्सा भरलाय आपण जनतेला काय सांगू? अतुलजी तुम्ही जे पत्रकार म्हणून प्रश्न विचारला ना, हा तसं मी तुम्हाला सांगतो, हा साफ चुकीचा प्रश्न आहे. किसा भरला हा विषय येतो ना, हा विषय इथं काय होतं? त्यांचा पाठिंबा माझा पाठिंबा विषय असं आहे बघा, लोकांचं याच्यामध्ये अज्ञान आहे. आज शहरातल्या परीक्षित मंडळी असेल, तो गरीब असू श्रीमंत असू, त्याची जेव्हा जागा 1,00,000 रुपये जेव्हा अडकून पडती तेव्हा आपली नेती जबाबदारी नाही का लोकांची जबाबदारी? की आपण लोकांना जे आमच्या हातात अधिकार 1% काम ते आम्ही त्याला करून द्यायचं.
काय होतं की याच्यामध्ये विनाकारण ते जमीन दागे असेल, दुबे असेल, दीपेश परदेशी, चार पाच लोकांनी मिळून त्यांचे पैसे खाल्ले. मी तुम्हाला सांगितलं एवढं पाणी, आम्ही कुणाच्या रुपयाला निघतोय नाही, आम्ही कुणाच्या रुपया घेत नाही. संदर्भ विषय मला मंजूर करत असला असं मी काल हे येण्याच्या पूर्वी पाच सहा लोक आमची सभागृहामध्ये आली होती, मी मंजूर केला असता. पण चुकीचे अलिगेशन लोकांचे आम्ही कुठल्याही प्रकारे स्वीकारणार नाही आणि विनाकारण चुकीचा आरोप तुम्हाला म्हणायचं नाही बघा दुबेने काही पैसे घेतले नाही, काय घेतले पैसे, त्यासाठी चुकीचा आरोप मी विनाकारण देणे घेणे. हे लोकांचं काय होतं म्हणजे याच्यामध्ये नवीन जी सदस्य आले त्यांचं अज्ञान आहे. त्या गोष्टी त्यांनी जी कायदेशीर पूजा सांगली 100% बरोबर आहे. एवढी गोष्ट सोपी नाही त्या आरक्षण उठवणं. आणि जर माझ्या संबंधित आवली म्हणले जर माझ्या आली तर मला म्हणली अध्यक्ष हे विषय आमचा लावा जेवढं काय सहकार्य करतो तेवढं करा. हे यांच्याकडे जातील दुबे साहेब चार लोकांना तुमचे लोक समजून सांगा, याच्याकडे चार कागद तुमचे लोक आहेत ते लोकांना समजून सांगा. यांनी जर एखादी गोष्ट आम्ही आमच्या सदस्यांना सांगायचा प्रयत्न केला तर मी खिस्से भरले गेले हा अर्ज कुठून काढायचा विनाकर तुमच्या पद्धतीने हे चुकीचं कोण काय होतं. जर आपण ज्याला खायद्याला खाऊ मी जर रुपया घेतला नाहीये तर मी गोष्ट मानलेला काही झालं नाही. मी विषयपत्र विषय घेतला तर पण विषय आमच्या सदस्यांना परत पुढे ढकून टाका. कारण का हे जर तुम्ही आज जबाबदार पत्रकार म्हणून गोष्टी पडलं मी तुमच्या माध्यम लोकांना असं आवाहन करतो ज्याच्यामुळे नगरपालिकेमध्ये आरक्षित प्रवास असेल अमुक असेल तमुक या लोकांनी नगरपालिकेमध्ये या कुणाला एक रुपया चहा बाजू नका. तुमची पुढे अडचण असेल आम्ही सर्व सदस्य तुमच्या गोष्टी बांधील आहोत. तुमचे नशीब पण पुढे तुम्ही टाउन प्लॅनिंगला मंत्रालय काय तुमचे त्यापर्यंत कारवाई करायची करा. आमच्या याच्यामध्ये कोणाला आवाजच्या माध्यमातून यांनी सांगितलं ना सगळ्या गावातलं एकत्र येते. हा प्रश्न आहे की आम्ही आरक्षण हे आजचं नाहीये. या आधी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याकडून काय प्रयत्न केले गेले हे आरक्षण उठवण्यासाठी ज्यांची आपण नावं घेत आहे. हे आरक्षण उठवण्यासंदर्भामध्ये सन इसवी सन 2000 साली आता यांनी जी प्रोसिजर सांगितली ना त्या प्रोसिजर प्रमाणे प्रथमतः नगरपालिकेचा एक ठराव असावा लागतो. तो ठराव या दिनेश दुबेनेच केलाय मागच्या बॉडीमध्ये. याचा ठराव आम्हीच केलाय, याचा प्रयत्न आम्हीच केलाय. म्हणजे याचाच नव्हे ते मिरगुंडे म्हणून रविवार पेठेमध्ये त्यांचा पण सर्वांचीच आरक्षण उठली गाजरे सगळ्यांचीच आरक्षण उठली नाही गेली. आणि तुम्हाला ज्याची चालती त्याचीच चालती. या लोकांनी तिथून टीपी ऑफिस कडून सगळं काही करून आणलं. टीपी ऑफिस कडनं करून आणलं. तुम्ही म्हटलं काय तुम्ही केलं आम्हीच केलं. याचा पहिला मसुदा आम्हीच केला, पहिला ठराव आम्हीच करून पाठवला. ते सगळी काय प्रोसिजर पूर्ण होऊन जाहिरात पेपर पब्लिकेशन होऊन हरकती सूचना मागून टीपीच्या ऑफिसमधून 10 टेबलमध्ये फिरून जिल्हाधिकाऱ्यांनी त्याला मंजुरी देऊन अंतिम मंजुरीसाठी अंतिम मसुदा तयार करण्यासाठी तो आता नगर परिषदेकडे आलाय आणि म्हणून त्यांनी तो विषय लावला आहे. याच्यामध्ये कोणी मलिदा घेतला याच्यामध्ये कोणाचा मागच्या बॉडीत आम्ही मंजूर केलाय तो अंतिम मंजुरीला आत्ता आलाय आणि तो सुद्धा काल त्यांनी ना मंजूर केलाय. माझा विषय त्यांनी लावला त्यांनीच ना मंजूर केला. जमीरजी गांधी यांना माझा प्रश्न आहे. जमीरजी काय मलिदा घेतला काय तो आरक्षणाचा झोल आहे ही चर्चा गावात झाली. मी प्रश्न अध्यक्षांना मांडला. मला आपल्याला असं विचारायचंय की आपण मागच्या 5 वर्ष जुन्नर नगरपालिकेचा कारभार पाहिलाय. आता आपण नगरपालिकेत आपल्याला असं म्हणायचं आहे का की जुन्नर शहरामध्ये होत असलेल्या कुठल्याही विकास कामांमध्ये कुठल्याही प्रकारचे पैसे खाल्ले जात नाही अथवा तिथे जोर होत नाही असं आपल्याला म्हणायचं आहे का. विषय असा आहे का आता आपण माझ्या मुद्द्याला येतोय. मुद्द्याला तुमच्या पहिल्यांदा मला अध्यक्षांचं अभिनंदन करून द्या. नाही अभिनंदन त्यांनी काय म्हटलं त्यांना पाठिंबा दिला की ह्या याच्यामध्ये झोल झाला नाही. काही गोष्टी मी तुम्हाला सांगतो. आधी माझ्या मुद्द्यावर तुम्ही या कुठले पैसे घेतले जात नाही का. येतो मी तुमच्या मुद्द्यावर येतो अतुलजी. परंतु मला त्यांचं अभिनंदन करून द्या. का अभिनंदन करून द्या ते काय म्हटले अख्ख्या गावाचे आरक्षण विना कोणते चहा न पिता आम्ही करू ह्याच आपल्या आवाच्या माध्यमातून मी पाठिंबा देतो. मी त्यांना पाठिंबा देतो का ते ज्या दिवशी विषय लावतील त्या दिवशी माझ्या 4 सदस्यांचा पाठिंबा असेल. हे धीरज शेठचं बघा आता तुम्ही त्यांचं काय असेल ते मला माहिती. मी तुम्हाला विचारतोय तुम्ही मागच्या 5 वर्षात होतात आता या जुन्नर शहरामध्ये होत असलेल्या विकास कामांमध्ये कुठल्याही प्रकारचं भ्रष्टाचार असो टक्केवारी घेतल्या जात नाही का नगरसेवकांकडून याला आपण काय सांगाल. अहो आता हे मल्टीमीडिया हे बॉम्ब आहे साहेब. सगळ्यांचे कॉल रेकॉर्डिंग चालू आहेत. जुन्नर पोलीस स्टेशन सक्षम आहे. लाच लुचलत लुचपत प्रतिबंधक कायदा त्याला सक्षम आहे. सगळ्या पर्याय खुले आहेत. ज्यांनी कुणी पैसे मागितले असतील घेतले जाते घेतले गेले नाही गेले हो किंवा नाही हे पहा. आता हा विषय असा गंभीर विषय आहे होत किंवा नाही. आता हा मी मागच्या 5 वर्षात काय झालं तुम्ही नगरपालिका प्रक्रिया काय या प्रश्नाचं उत्तर दुबींकडे विचारणार आहे. मला तुम्हाला विचारायचं आहे मी प्रक्रियेतला छोटासा भाग आहे होत नाही का भाग आहे कसलं काय काय म्हणता का जी टक्केवारी घेतली जाते जे विकास कामात कसली टक्केवारी कोण टक्केवारी घेतोय अत्यंत चुकीचं आहे. एक रुपया सुद्धा घेतलेला नाही. प्रेक्षक आपण पाहणार नाही. ह्याच व्यासपीठावरती ह्याच जुन्नर तालुक्याचे सन्माननीय आमदार माननीय शरद सोनवणे यांनी आरोप केला होता की जुन्नर नगरपालिकेची झालेल्या पाईपलाईन मध्ये 1 कोटी रुपये एका बंगल्यावर गेले होते आणि आज त्यांच्याच पक्षाच्या आघाडीचे सामान्य नगरसेवक सांगते कुठल्याही प्रकारची टक्केवारी घेतल्या जाते. आपल्या आवाज आपल्या आवाजच्या माध्यमातून काय सांगा पहिले एक मिनिट
तुम्ही सांगितलं ना मी 2007 ला ही जी युआयडीसी योजना 2017 या दरम्यान पाईपलाईनचा प्रश्न अजूनही संपलेला नाही. तुम्ही त्यावेळेस जरी नव्हते त्यावेळेस आमदारही शरददादा सोनवणे नव्हते, पण शरददादांनी याच व्यासपीठावर सांगितलं की त्या पाईपलाईन मध्ये 1 कोटी रुपये एका बंगल्यावर गेलेत. मी त्याची जरी याचिका दाखल करणार आहे आणि तुम्ही आज म्हणताय की नगरपालिकेत कुठल्याही प्रकारचे दुबेची काय सांगा माझा आक्षेप आहे अजून आहे. थांबा थांबा, तुम्ही बोलले आमदारांच्या बॉल टाकला लगेच दिनेश दुबेंची गेलेत. मला तुमचं म्हणणं समजून घ्यायचं सांगा. विषय असा आहे त्या योजनेमध्ये 32% अभाव आहे. त्या योजनेमध्ये 32% अभाव असल्या कारणामुळे तो संशयाचा विषय आहे आणि तो संशोधनाचा विषय आहे. तक्रार ज्यांना करायची त्यांनी करायला पाहिजे. त्यांनी केली, कुणी तक्रार केली, दादा म्हटले आपल्याला पिटिशन दाखल करायची. मी दादांना म्हटलं करू शकतो आपण पिटिशन दाखल, काय अडचण नाही. आम्ही चर्चा झाली, टेक्निकल चर्चा झाली त्याच्यामध्ये, कायदेशीर आपण आम्ही ओपिनियन पण घेतो त्याच्यामध्ये. हे सगळ्या प्रक्रिया झाल्या, दादा बोलले ते 32% अभाव जो विषय होता तो नक्कीच संशयाचा विषय होता. आणि मला त्यावेळेलाही वाटलं होतं आणि त्यावेळेला भाषण केली आम्ही, मी स्वतः भाषण केलं त्या योजनेवरती त्या कालावधीमध्ये 2011 निवडणुकीमध्ये. 7 योजना आहे, 2007 सहभाग नाही, सहभाग आता झालेला स्ट्रीट लाईट मध्ये 84 लाख रुपये मध्ये काय झाला गोंधळ, त्यात तुमचा सहभाग नाही. आता झालेल्या जे काही खताचा त्या ठिकाणी आपलं नगरपालिकेचं जे होतं खड्डा बुजवायचा त्याच्यात काय झोल झाला ते तुमच्या कानावर नाही. तुम्ही स्वतः जमीर भाई सांगितले की मी सगळे विषय काढणार आहे, मग तुम्ही गप्प का नाही? तुम्ही विरोधी गटने त्या विषयाला, खताच्या ज्या खड्ड्याच्या विषयाला मी सभागृहात एकटा सीओच्या बाजूने होतो. तुम्ही प्रोसिडिंग वाचून बघा, एकटा पाणी योजनेच्या पाईपलाईनच्या संदर्भात मी सुद्धा एकटा सीओच्या बाजूने होतो. सीओ ज्यावेळेला बदली होऊन जात होते त्यावेळेला बुक केली सगळे सांगत होते आम्ही चांगलं काम केलं वगैरे वगैरे, पण नाही मी तसं नाही. माझी त्या दिवशी परीक्षा होती त्यामुळे मी त्यांच्या त्या निरूप समारंभाच्या कार्यक्रमाला येऊ शकलो नाही. आता त्याच भाषणात मी सगळ्यांचा काढला असतं व्यवस्थित पद्धतीने. या पाणी योजनेला सुद्धा माझा पाठिंबा होता. ते पैसे आणण्यामध्ये सुद्धा मी दिनेश दुबे आणि अनिल यांनी आम्ही ते सहभाग करून आम्ही ते पैसे आणले होते. हा एक भाग झाला. माझा त्याला विरोध नव्हता कारण ती योजना अत्यंत चांगली आहे पाणी योजनेच्या संदर्भात. भुयारी पाईपलाईनची पाणी योजनेचा राहिला विषय हा पाणी योजना 2007 झाला होता. विषय खड्ड्याचा विषय जो होता त्या संदर्भात रीत सर त्याचे सगळे टेंडरिंग झालेले आहेत, टेक्निकल सँक्शन झालेले आहेत, योग्य पद्धतीने कामं झाली आहेत का नाही ते अभियंत्याचं काम आहे, मुख्याधिकाऱ्यांचं काम आहे बिलं काढणं. नगरपालिकेत पद्धत अशी आहे, DSR पद्धत अशी आहे, डेली शेड्यूल रेशो हा दिल्ली गव्हर्नमेंट काढतंय, त्याचे रेट दिल्ली गव्हर्नमेंटकडून निघालेले असतात. हे दिल्ली गव्हर्नमेंटचे रेट्सनुसार कामं होतात. कामं झाल्यानंतर अभियंता ते मोजमाप घेतो आणि त्याची बिलं काढतो. बिलं काढत असताना आम्ही विरोध केला. ते काम होत असताना फक्त प्रशासनाची जवाबदारी आहे, नगरसेवक म्हणून तुम्हाला जनतेने त्याचा प्रश्न म्हणून बसवलंय. 25 वेळा गेलो जबाबदारी नाही. 25 वेळा मी गेलो असं तिकडं, सगळ्यात जास्त वेळा खड्ड्यावरती मी गेलेलो, तिकडे जास्त काम मी बघितलेलं आहे. मला वाटलं ते त्याच्यामध्ये प्रोसेस अशी आहे अतुलजी, खड्डा हा कचरा संदर्भातला जुन्नर शहर सोडा, परंतु ह्या अख्ख्या महाराष्ट्राला प्रचंड भेडसावणारा प्रश्न कचऱ्याचा आहे. ते अध्यक्ष असतील, तिने जे अध्यक्ष होते, मी न्यूट्रल माइंडने कोणत्याही गोष्टीचा विचार करतो. मला जे पटलं ते मी करतो. मला वाटलं अध्यक्ष चांगले व्यवस्थित चांगलं काम करतो, मी त्यांना पाठिंबा. दिनेश शेट्टी चांगलं काम करतो, त्यांना पाठिंबा. विषय असा आहे खड्ड्याचा प्रश्न मार्गी लावणे, खड्ड्याच्या त्या कचऱ्याचं डिव्हॅल्युएशन करणे, त्याचा विषय असा आहे का तो खड्डा खणावा. महाराष्ट्र शासनाचे काही लोक अभ्यास दौऱ्यासाठी विविध प्रदेशात गेले. 2005, 2007, 2005 का 2009 एक्झॅक्ट मला सांगता येणार नाही. त्या कचऱ्याच्या विषयावरून अनेक ठिकाणी दंगली झाल्या, मारामारी झाल्या, मर्डर झालेले आहेत. राज्य शासनाने त्याची गंभीर दखल घेतली. आजूबाजूच्या लोकांना त्रास होतोय कचऱ्याचा. तुम्ही अभ्यास दौऱ्यासाठी लोकांनी इंग्लंडला, नॉर्वेला वगैरे जिथं आम्हीच ठरवलेली काम आहे, आम्हीच केलेली काम आहे, आम्हीच फंडिंग आणलेले. अतुलजी यांचा काही एक महाभाग म्हणतो फंडिंग बिंडिंग. मी आपल्या माध्यमातून तमाम माझ्या या जुन्नरवासियांना सांगू इच्छितो का आमच्या खिशातले पैसे नाही आणले आम्ही, ते आमच्या घरातनं उचलले, विकास कामांना टाकलेले नाही आम्ही. पण हे आणण्यात सुद्धा दमक असावी लागती. 8 महिन्यात त्यांनी किती पैसे आणले याचा उलगडा इथं या ठिकाणी यांनी द्यावा. आपण प्रश्न त्यांना विचार, 8 महिन्यात त्यांनी किती प्रस्ताव पाठवले हे विचारायचंय की किती वर्ष आपण सत्तेत आहात, आज अखेर जुन्नर शहराचा विकास झालाय का याचं उत्तर दुबेची अपेक्षित आहे. विकासाच्या दृष्टीने विकास झाला म्हणजे काय लागे पारस छत्रपती शिवाजी महाराजची जन्मभूमी आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, तालुक्यातील जनता या ठिकाणी येते. आजही जुन्नर शहर ठिकठिकाणी सार्वजनिक शौचालय नाही,
सार्वजनिक मुतारी नाही, काय परिस्थिती जुन्नर शहराची, काय उत्तर द्याल? सार्वजनिक शौचालयाच्या बाबतचा मुद्दा तुम्ही उपस्थित केला, अतिशय छान मुद्दा उपस्थित केलाय. त्याचं कारण असं आहे की सार्वजनिक ठिकाणी शौचालय बांधत असताना ज्या ठिकाणी शौचालय आपण घेणार आहोत आजूबाजूच्या लोकांचा इतका प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याला विरोध, नुसतं समजलं पाहिजे तर लोक त्या गोष्टीला विरोध करतात आणि मग आमच्याकडे येतात आणि त्याच्यामुळं सार्वजनिक शौचालय जागोजागी बांधणं नपाला शक्य झालेलं नाही. हा माझ्या काळचा अनुभव आहे. आता यांच्या काळातला काय अनुभव? कामासाठी नाही त्या जागेवर आरक्षण टाकलं जातं, मात्र मावळमधून काही आदिवासी बांधव येतात, तालुक्यातली जनता जमीरबाई या जुन्नर शहरात येते, बाजाराचा दिवस आपल्याकडे असतो, महिलांचा शौचालयाचा प्रश्न असतो. या गंभीर प्रश्नावरती तुमच्यासारख्या सुज्ञ मग त्या नगराध्यक्ष शामराव पांडे असतील, तुम्ही असाल, तुम्हाला कधी असं वाटलं नाही का की ह्या लोकांची कुठेतरी गैरसोय होते आणि हा प्रश्न मार्गी लागावा? आरक्षणाचा बोलला, आरक्षणाचा बोलला, नंतर शौचालयाचा बोलला. आरक्षण आम्ही कुठली टाकली नाही आणि आम्ही अशा आरक्षण टाकण्याला गोरगरीब लोकांच्या जागेवरती आम्ही असला कुठलाचा प्रश्न आपला. शौचालयाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये या ठिकाणी माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व्यापारी संकुलाच्या कोपऱ्यावरती गेल्या 3 महिन्यामध्ये हे नगराध्यक्ष असताना प्रस्ताव टाकलेला आहे. त्या ठिकाणी बीओटी तत्वावरती एक शौचालय 4 शीटचं आणि कचेरीच्या गेटवरती शरदचंद्रजी पवार व्यापारी संकुल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व्यापारी संकुल या ठिकाणी पंचायत समिती समोर तो ते बांधले. पंचायत समितीच्या समोर सुद्धा शौचालय आम्ही बांधलं. जिथे जिथे आता झालं म्हणजे ते आम्हीच केले ना. इंदिरा गांधी व्यापार संकुल तुम्हीच केलंय, शरदचंद्रजी पवार व्यापार संकुल तुम्हीच केलंय, आता झालेले जे व्यापार संकुल आहे इव्हन ते तुम्हीच केलं, नारायण यांनी फोडली असं आपल्याला म्हणायचंय. मग इंदिरा गांधी व्यापारी संकुलातील त्या ठिकाणच्या व्यापाऱ्यांचा शौचालयाचा प्रश्न मार्गी लागला आहे का? ऑलरेडी त्या ठिकाणी व्यापारी संकुलामध्ये शौचालयाची व्यवस्था आहे, परंतु ती व्यापारी संकुलातील जे काही व्यापारी आहेत, जुन्नर शहरातील काही लोक जातात येतात, त्यांनी ते तोडून फोडून त्याची वाट लावलेली आहे. त्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही मुख्याधिकाऱ्यांशी गेल्या महिन्यामध्येच बोललोय आणि मुख्याधिकाऱ्यांनी त्या कामाच्या काही ऑर्डर्स इश्यू केलेल्या आहेत. त्यांना भांडी फुटलीत, दरवाजा तुटलाय किंवा ग्रिलिंग नाही, या सगळ्या कामाच्या सूचना मुख्याधिकाऱ्यांनी देशमुख साहेबांना या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि राहिला तो प्रश्न बाहेरच्या लोकांकरता सुलभ शौचालयाची निर्मिती होण्यासाठी म्हणून या ठिकाणी या दोन्ही व्यापारी संकुलांच्या मध्ये जागा आता उपलब्ध झालेली आहेत. अतिक्रमणाचा मुद्दा माझ्या माहितीप्रमाणे चांगल्या पद्धतीने या ठिकाणी नगराध्यक्षांनी हाताळलेला आहे. त्यांना आमच्या सर्टिफिकेटची गरज नाही आणि मी त्यांना सर्टिफिकेट द्यायची गरजही नाही, मी देणारही नाही, पण हा जे सत्य आहे ते सत्य बोललंच पाहिजे. आणि त्या ठिकाणी ते अतिक्रमण सगळी हटवली गेलेली आहेत. शौचालयाचा जो मुद्दा आहे त्या ठिकाणी तो प्रस्ताव 2-3 महिन्यापूर्वी तयार झालेला आहे. तिथून पुढे त्याचं काय झालं त्याची डिटेल्स माहिती माझ्याकडे या ठिकाणी उपलब्ध नाही, पण भविष्याच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी शौचालय व्यापारी संकुलांच्या मध्यभागी त्या कोपऱ्याला हिरो सायकल मार्गच्या टर्नवर आणि 2 व्यापारी संकुलाच्या मध्ये निश्चितच उभी राहतील अशी आपला या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व लोकांना या ठिकाणी शाश्वती देतो. अध्यक्ष शामराव पांडे काय सांगा आपण या मुद्द्यावरती? शौचालयाचा प्रश्न ऐरणीवर आहे, काय आपण सांगाल? शौचालयाचा प्रश्न जुन्नर शहराने बऱ्याच वर्षापासून ऐरणीवरती आहे. दुबे साहेबांनी सांगितलं त्यांचे सर्टिफिकेट मला चांगल्या ठिकाणी 100% गरज आहे, पण जिथे चुकीचे विषय असेल त्या ठिकाणी चुकीचे विषय त्यांनी विषय तुम्हाला हा सांगतो की कसं असतं काम करायची पद्धत कशी. आज तुम्हाला मी सांगतो की त्यांनी सांगितलं बीडत्वावर हरकत दिलंच गेलं पाहिजे बीडत्वावरती. त्याच्या पुढे तुम्हाला मी सांगतो आता महिनाभरामध्ये येणाऱ्या महिनाभरात जुन्नर शहराने फिरते शौचालय येत आहे की ठराव आम्ही सर्वांमध्ये सगळ्यांनी मंजूर केला होता की जुन्नर शहराने ते होईल तेव्हा होईल, कारण हे म्हणजे लोकांचे विरोध होणार. काल तर सुद्धा किस्सा सांगतो फिरत्या शौचालयाच्या ठराव अध्यक्ष कधी झाले आपलाच केला मंजूर सगळा आपण आपले काल सगळ्यांनी मीटिंगला कॉल केलेला तो काय काय नाही त्याला आम्ही विरोध केला का? मी काय सांगितलं? सांगितलं की सर्वांमध्ये शौचालय मंजूर केला काय हे असेल असं मी सर्वांमध्ये सांगितलं. पुन्हा सांगतो सर्वांमध्ये फिरते शौचालय विषय मंजूर केला. काल आता विषय फिरते उशीर आल्यानंतर नंतरच्या काळामध्ये आपण तोपर्यंत लोकांची गैरसोय करू शकणार नाही. जेव्हा बांधकाम होईल त्या गोष्टी 6 महिने वेळ जाईल, त्या गोष्टी करता करता वेळ जाणार आहे. महिनाभरामध्ये तिथे फिरते शौचालयांची नागरिकांची बऱ्यापैकी आम्ही गैरसोय टाळणार आहे. कालच्या मीटिंगमध्ये आमच्या ठिकाणी पाडे इथे शौचालय बांधण्याचा विषय होता. अब्दुलजी एक साधा विषय असतो यांच्या सभागृहातले यांचे ज्येष्ठ सहकारी उठले तिथं विषय होता की त्या ठिकाणी आपल्याला मी त्यांना म्हणले खासगी मार्गाने समजा आपल्या जागा घेऊन तिथं केली अशी त्या शौचालय पाडलेलं आहे, तुम्ही जाऊन त्या ठिकाणी कव्हरेज घेतलं होतं बातमीचं, कुणी पाडलं काय पाडलं खोलं मिळायचं नाही आपल्याला. तो विषय म्हणजे खासगी मालकाने जागा पाहिजे तर ते महाभाग मला उलटा असा प्रश्न करतात तो जो खासगी मालक जर तुम्हाला शौचालय जागा देतो ना मग बांधून पण दिलं पाहिजे नगरपालिका म्हणणं असं बोलत जायचं. अहो म्हटलं त्या माणसाचा बोलून सत्कार केला पाहिजे की तो नगरपालिका जागा डोमिनेट करतोय आणि यांची जर अशी भूमिका असेल तर काय बोलू असं माणसं अशा गोष्टीमध्ये. दुबीजी काय सांगाल अशी परिस्थिती घडली का सभागृहात? नाही तर एका सभासदाचं आमच्या लक्षात आलं नाही तर थोडासा असा पाचकळपणे बोलला मी त्या ठिकाणी त्याची लगेच त्याची कान उघडणी त्याच ठिकाणी केलेली आहे. जागाही द्यायची आणि संडासही बांधून द्यायची तुम्हाला तर काय तो घरचा जागीरदार नाही तो. पण ऐका मुद्दा असा आहे की ती जिथं हे जे शौचालय ज्या ठिकाणी बांधायचं म्हणतात ना ती निर्जन वस्ती आहे. तुम्ही वस्त्यांमध्ये शौचालयाची सुविधा करा ज्या ठिकाणी महिला खेडेगावात नाही येतात त्यांना गरज आहे
त्या ठिकाणी तुम्ही त्याची सुविधा करा. असा कोणता सदस्य होता की ज्याने असा प्रश्न उपस्थित केला, आपण काय सांगाल? त्याचं अज्ञान समजा ते. आमच्या फिरोज पाठांनी तो मुद्दा उपस्थित केला ना, फिरोज पाठांना त्याला ते समजलं नाही. आमच्या ज्येष्ठ नगर ज्येष्ठ नगर सेवक, त्यांच्या लक्षात उपनगराध्यक्ष, त्यांच्या लक्षात नगर सेवक, विद्यमान नगर सेवक, दिनेश दुबेचे खास सहकारी, त्यांनी लगेच त्यांचा राहिले. त्यांना हे त्यांच्या लक्षात आलं, ते म्हटलं ना का मी माझे शब्द मागे घेतोय म्हणून. त्यांनी सभागृहामध्ये दिलगिरी व्यक्त करून सदस्य शब्द मागे घेतले. मी त्यांना सांग, त्यांच्या लक्षातच आलं नाही ना मुळात टिपणी झाली काय ना. ते मलाही पहिली गोष्ट समजली नाही, मी ते विचारत होतो, पण दरम्यानच्या कालावधीमध्ये ते उभे राहिले. ठीक आहे, मला हा प्रश्न विचारायचा की आता जे शौचालय जुन्नर शहरामध्ये बांधलेले आहे, त्याची तोडफोड नुकसान नागरिकांनी केलेले आहे, प्रचंड प्रमाणात केलेले आहे, त्याचं वेळोवेळी आपण कव्हरेजही केलेलं आहे, त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचा अंकुश लागला जात नाही. मला असं म्हणायचं, जसं नगराध्यक्ष म्हणतात की फिरत्या शौचालयाची जर आपण भूमिका मांडतोय की जेणेकरून ती नगरपालिका प्रशासन वेळोवेळी त्या ठिकाणी उभं करून घेऊन जाईल, नुकसान होणार नाही, असे ज्या ठिकाणी ज्या जागा उपलब्ध आहेत जे पडझड झाली किंवा तोडफोड झाली, तर याच्यावरती आपली उपाययोजना काय असेल? आणि जी तोडफोड झालेली ना, एक शुक्रवार पेठेमध्ये तोडफोड झाली होती, तिकडे भांडण झालं होतं, त्या भांडणामध्ये तोडफोड झाली होती, ते माझाच जवळचा एक कार्यकर्ता होता, आणि म्हणजे दोन्ही माझेच कार्यकर्ते, त्यांच्यामध्ये आपसात वाद झाला होता. रीत सर आपण गुन्हे दाखल केलेले त्याच्यावर. आमचं काय म्हणलं म्हणजे तुमच्या माध्यमातून ही नागरिकांसाठी शौचालय सोय आहे, नागरिकांना पण जर कळतं नागोबा मजल पडझड करतो, त्यांनी पण जबाबदारी म्हणून पुढे येऊन सांगितलं पाहिजे ना. आता आम्हाला आमच्या घरी बसून किंवा मला फिरून काय करायला शुक्रवार पेठेत काय झालंय किंवा पाडवीमय काय झालंय, तिथे नागरिकांना सगळी गोष्टी कल्पना असते, पण अशी परिस्थिती गावामध्ये एकही नागरिक पुढे येत नाही की अमुक अमुक माणसांनी शौचालय पाडले, आम्हाला कार्य करायला मोठी शोकांती. अतुलजींनी प्रश्न उपस्थित केला ना की तुम्ही सुलभ शौचालयाची सुविधा का करत नाहीत, तर त्याच्या पाठीमागचं कारण त्याचं आहे ते समजून घ्या. आता ही जी लोकांनी शौचालय बांधली जी आहे ती तोडली ना, त्याच्या पाठीमागचं कारणच ते शौचालय. शौचालय तोडल्यामुळे तुम्ही नवीन शौचालय बांधत नाही, तुम्ही कारण देताय, पण फिरतं शौचालय तुम्ही सर्वांनी सर्वांमध्ये आता मंजूर केलंय, हे माझं शक्य नव्हतं काही आधी? होतं ना शक्य, का नाही केलं? आपण ही शौचालय मी बांधली होती ना गावामध्ये, लोकांनी तोडली. स्वर्ग बाळासाहेब ठाकरे व्यापारी 5 वर्ष आधी तोडले गेले, कव्हरेज आहे. आता तोडली साहेब, 2 महिने झाले, ती न्यायप्रविष्ट बाब केली, गेल्या 3 महिन्याच्या जनरल बॉर्डरवरती त्याची चर्चा झाली, न्यायालयामध्ये त्या केसेस न्यायप्रविष्ट झाल्यात, लोकांनी तोडली आहे तीच तोडायला सुरुवात केली. त्याच्या पाठीमागचं कारण आहे की दुर्गंधी, स्वच्छता, आजूबाजूच्या लोकांना होणारा त्रास, त्यामुळे या सार्वजनिक ठिकाणी लोकांचा सुलभ शौचालय बांधण्यासाठी पूर्णतः विरोध आहे, आणि म्हणून या लोकांनी तोडली. परत तोडली ती तोडली, पुढे येत नाही कोणी तोडली की जेणेकरून त्यांच्यावरती. त्याच्यामुळे आम्ही बीओटी तत्वावर बांधण्याचा ठराव केला. आम्ही तो तसा ठराव केलेला आहे, आणि जर कधी तो इम्प्लिमेंट झालेला नसेल तर त्याच्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे लागू करून घेऊ. बीओटी तत्वावरती ही जी येणार, याच्यामध्ये ही जी आता ऑलरेडी बांधलेली आहे, कुंभाराळी असेल, उत्तरेश्वरला जाणार असेल किंवा अंजुमन शाहीच्या जवळचा असेल, ही त्याच्यामध्ये घेणार का आपण? ती नाही, जी झालेली आहे शौचालय ती घेऊ शकत नाही. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी 300-400 बीओटी वरती बांधत असता जेव्हा शौचालय देणार, ते आपण लिलाव पद्धतीने त्याचा लिलाव करून त्यांना देणार, आणि तो त्या ठिकाणी स्वच्छता राखून त्या ठिकाणी असणारे सगळे कायदेशीरदृष्ट्या पूर्णता त्याची हे करून लोकांकडनं काय 50-85 रुपये घेईल, तो त्याचंच त्याच्यातनं भागवेल, म्हणजे नाना पाना तोटा, जुन्नर शहरातील लोकांना पण रिलीफ आणि आजूबाजूच्या लोकांना पण त्रास होणार नाही, अशा पद्धतीने ती शौचालय बांधण्याची. श्यामराव आता मला सांगा की ही जी आता ऑलरेडी बीओटी तत्वावर येणार नाही, जी आधी बांधलेली, त्याच्यामध्ये कुंभराळी असेल, उत्तरेश्वर असेल, अंजुमन असेल, या ठिकाणी 100% नगरपालिकेचं दुर्लक्ष होते स्वच्छतेच्या बाबतीत. अनेक वेळा त्या लोकांच्या तक्रारी आपल्याकडे आल्यात, याच्यावरती आपण काय सांगतो? म्हणजे इथून मार काय झालं ना, याला मी 100% जबाबदार नाही, इथून पुढे काय करायचंय तुम्हाला मी सांगतो की कुंभराळी असेल किंवा अन्य कुठल्या भागामध्ये शौचालय असेल, ही शौचालय आपण सगळी मॅडोकत विषय ही व्हिडिओ द्यायची आहे. आज तुम्ही आवर्जून गार्डन मध्ये कॅमेरा घेऊन जा आणि गार्डन मध्ये शौचालय कशा पर्यंत झाले ते बघा. त्या झरतीतून शन आपल्याला मला सांगा, डोकं दुखतं म्हणून मुंबई छाटायचा हा प्रकार नाहीये, म्हणजे उद्या शौचालयची नादुरुस्ती होती म्हणून शौचालय बांधायचं नाही, ह्या बुद्धीशी मी सहमत नाही अजिबात. बांधल्यानंतर संबंधित शौचालयाच्या आपण 2 रुपये ठेका महागाचं देऊ, कोण चांगली व्यक्ती मार्केट कमिटीमध्ये शौचालय चांगलं शौचालय दोन शहरामध्ये, अशी धरती होती आपल्या शहरामध्ये शौचालय काय होऊ शकत नाही. आपण अशा अनुषंगाने चांगला ठेकेदार बघून चांगल्या कोणत्या व्यक्तीने काम करत असेल त्या व्यक्तीला आम्ही सगळे दोन शहर शौचालय जबाबदारी देणार आहे, आणि ती शौचालय जबाबदारी पूर्णपणे त्यांनी सांभाळायची. नगरसेवकांपर्यंत कुठल्याही एकाही माणसापर्यंत तक्रार काम नाही, तक्रार ज्या गोष्टी आमच्या नगरसेवकांकडे येईल त्या संबंधी माणसांनी जा विचार करतो, हे शौचालय का नादुरुस्त आहे, काय स्वच्छता नाहीये, म्हणजे शहरामध्ये यापूर्वी काय देखील शौचालय आज मेळ इथलं शौचालय आहे, जुन्नरमध्ये आज शौचालय आहे, किती आज कित्येक वर्ष आहे पण ते चांगल्या अवस्थेमध्ये आज देखील आहे. काही काही ठिकाणी लोकांनी हाते नुकसान त्याची केली आहे, तोडफोड केली आहे, पण ती आतापर्यंत आम्ही नवे दुरुस्त करून चांगल्या स्थितीने करणार आणि संबंधी आम्ही सगळे शौचालय आम्ही सर्व देऊन टाकणार. काय करायचं वक्तीमध्ये त्याच्यात विषय अजून एक असा आहे का, स्वच्छता अभियानांतर्गत केंद्र आणि राज्याचे पैसे आपल्याला येतात, चांगले पैसे मिळतात, चांगले पैसे मिळतात, भरघोस पैसे मिळतात. आता माय मोल्ल्यामध्ये एक ठिकाणी मशिदीच्या समोर म्हणजे लांब येते टॉयलेट, ते आता काढायचं आहे आम्हाला,
म्हणजे सगळ्यांना आजपासून आपण ते चर्चा करून घेऊ. तर आता तिथं जवळपास 8 कुटुंब तिथं त्या टॉयलेटमध्ये जातात, तिथं आम्ही स्थानिक आम्ही सर्व्हे केला. त्या 8 लोकांना आता आपण काय म्हणतो बाबा तुम्ही संडास बांधून घ्या, आपण ते प्रस्ताव त्यांचे सबमिट करून घेऊ देऊन आवाहन करतो संडासचा प्रस्ताव मागणी करा. 17-18 रुपये परिणाम मिळतात, लोकांकडे शौचालय नसतील त्यांनी मागणी करा नगरपालिकेला प्रश्न. मीटिंग मध्ये 8 ठराव आम्ही मान्य केलेला आहे, मंजूर केलाय. सार्वजनिक शौचालय बांधण्यापेक्षा वैयक्तिकशा प्रत्येक शासनाचं त्याच्या पाठीमागचं धोरण असेल. 18,000 रुपये नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छता अभियान अंतर्गत गव्हर्नमेंटने आम्हाला दिलेले ते पैसे त्यांना मिळतील, त्यांनी फक्त शौचालय बांधून घ्यायचे. स्वच्छता राखणे कामी जुन्नर शहरातील प्रत्येक जनतेने एक सकृत दर्शनी एकदम अलर्ट राहून जर कधी ही भूमिका निभावली तर त्यांचा पण त्याच्यामध्ये फायदा होईल आणि त्यांना पण शौचालयाची सुविधा होईल आणि सार्वजनिक ठिकाणी बांधून लोकांना त्या ठिकाणी जो त्रास होतो त्या त्रासापासून पण मुक्ती मिळेल. नक्कीच. तर आज चर्चा बेधडक ही रंगलेली चर्चा आपण सगळ्यांनी पाहिली. प्रेक्षकांनी अनेक नगरपालिकेमध्ये उघडलेल्या विषयांचा, अनेक ठरावांचा, अनेक विकास कामांच्या बाबतीत उलगडा नगराध्यक्ष असतील, गटनेते असतील, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि आघाडी तिघांच्या सर्वांमध्ये जे जे काही झालंय याच्यामध्ये सगळा बारीक खुलासा आपण आपला आवाजच्या प्रेक्षकांसाठी केलेला आहे. मी नगराध्यक्ष श्याम पांडे यांचा आभार मानतो. आपण आपला बहुमूल्य वेळ आपल्या स्टुडिओमध्ये दिला, त्याचबरोबर दिनेशजी दुबे आपणही आलात, जमीर कागदी आपण आलात, मुख्य संपादक अतुल परदेशी. आपण सर्वांनी वेळ देऊन या ठिकाणी ही रंगलेली चर्चा प्रेक्षकांसाठी नेमकं काय बारीक सारीक गोष्टी होत आहेत या गोष्टीवरती आपला आवाजचं देखील बारीक लक्ष आहे हे सर्व प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवून दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आपला आवाज सदैव जनतेच्या सोबत असेल आणि नगरपालिकेच्या होणाऱ्या विकास कामांना, नगरपालिकेत होणाऱ्या प्रत्येक ठरावावरती आपला आवाजचं बारीक लक्ष असेल. धन्यवाद.